Hello, good afternoon. हॅलो, गुड आफ्टरनून. आज आपण आजच्या सत्रामध्ये आपण डिस्कस करणार आहोत रिसर्च ॲप्टिट्यूड याविषयी. हा आपला जो सेकंड युनिट आहे नेट आणि सेट या परीक्षेचा. तर त्यामधील हा आणखी एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. जसं मी सगळ्यांना यापूर्वी पण यापूर्वीच्या सेशनमध्ये पण आपण डिस्कस केलेलं आहे, की जसं आपल्याकडे 5 डिफरंट व्हर्टिकल्स वरती एका शिक्षकाला काम करायचं असतं. आणि त्या 5 व्हर्टिकल्समध्ये आपण पहिला व्हर्टिकल बघितलं, की टीचिंग. ॲज अ टीचर त्याला काय करायला पाहिजे प्रत्येक शिक्षकांना. तर टीचिंगमध्ये आपण टीचर्स आणि टीचिंग लर्निंग या प्रोसेसमध्ये टीचर आणि विद्यार्थी, शिक्षक आणि विद्यार्थी किंवा टीचर अँड स्टुडंट्स यांच्या दोघांमध्ये काय संबंध असतो, तो कशा पद्धतीने इस्टॅब्लिश करता येऊ शकतो. आणि जर आपण व्यवस्थित पद्धतीने के-एस-एस इम्पार्ट केले, ज्याला आपण कॉम्पिटन्सी म्हणतो, तर देन डेफिनेटली स्टुडंट्स विल बिकम द बेटर सिटिझन. म्हणजे ते फार चांगल्या पद्धतीने एक व्यवस्थित नागरिक बनण्यासाठी आपण त्यांना सपोर्ट करू शकतो. तर आपण अशा पद्धतीने पहिल्या व्हर्टिकलमध्ये टीचिंग ॲप्टिट्यूड विषयी चर्चा केली आहे. दुसरा जो सेकंड व्हर्टिकल आहे, सेकंड व्हर्टिकल ऑफ हायर एज्युकेशन सिस्टम इज द रिसर्च ॲप्टिट्यूड. आणि प्रत्येक शिक्षकाला रिसर्चची जोड असणे फार गरजेची आहे. आपण फक्त त्याला फक्त एक पी-एच-डी ही डिग्री पुरतं मर्यादित न राहता, आपण आपल्या टीचिंग लर्निंग प्रोसेसमध्ये रिसर्चचा कशा पद्धतीने उपयोग करू शकतो, हे सुद्धा आपण बघायला पाहिजे. तर त्या अनुषंगाने या या जो हा जो काही सेकंड युनिट आहे, त्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. त्यानंतर आपण बोललो होतो, की तिसरा जो व्हर्टिकल्स असतो, तो असतो ॲडमिनिस्ट्रेशन. म्हणजे प्रत्येक टीचर्सला कुठल्या ना कुठल्या ॲक्टिव्हिटीमध्ये ॲज अ ॲडमिनिस्ट्रेटर काम करायचं असतं. म्हणजे ही ऑर शी हॅज टू हँडल द ग्रुप हँडल करायचा आहे किंवा डिपार्टमेंट हँडल करायचं आहे किंवा इन्स्टिट्यूशन हँडल करायचं आहे. त्यानंतर चौथा व्हर्टिकल आपण बोललो होतो, की अक्रेडिटेशन. अक्रेडिटेशन नाउअडेज मॅन्डेटरी मेड बाय द यूजीसी, ज्याला आपण म्हणतोय की नॅक किंवा एनबीए फॉर सम टेक्निकल इन्स्टिट्यूशन्स किंवा नॅबेट. या व्यतिरिक्त वॉशिंग्टन अकॉर्ड वगैरे असे सगळे वेगवेगळे अक्रेडिटेशन्स असतात. दॅट इज द फोर्थ व्हर्टिकल. अँड द फिफ्थ व्हर्टिकल इज ऑलवेज ट्रेनिंग अँड डेव्हलपमेंट, और नाउअडेज वी कॉल इट ॲज अ लर्निंग अँड डेव्हलपमेंट. तर अशा पद्धतीच्या 5ही व्हर्टिकल वरती प्रत्येक शिक्षकाने काम करताना आपली भूमिका काय आणि आपण कशा पद्धतीने विद्यार्थ्यांना घडवू शकतो, या पद्धतीने फार विचार करणे महत्वाचं आहे. तर त्यातलाच हा जो सेकंड टॉपिक आहे आपला, तो आहे रिसर्च ॲप्टिट्यूड. अगेन दिस इज माय कॉन्टॅक्ट नंबर. कुणी पण कॉन्टॅक्ट करू शकता मला. या नंबरवरती व्हॉट्सअप नंबर आहेत. तुमच्या ज्या काही शंका असतील, क्वेश्चन असतील, ते आपण शेअर करूया. त्यानंतर जसं समजा आपण कुठल्याही रिसर्चच्या प्रोसेसमध्ये जातो आपण, तर त्यावेळेस आपल्याला सर्वात महत्त्वाचं एक वैज्ञानिक थॉमस एडिसनचं नेहमी स्टेटमेंट आपल्याला आठवतं, की थॉमस एडिसन सेड, "आय हॅव नॉट फेल्ड. आय हॅव जस्ट फाउंड 10,000 वेज दॅट वोंट वर्क." कदाचित तुम्हाला माहिती असेल, जेव्हा थॉमस अल्वा एडिसनने विजेचा बल्ब बनवला, तेव्हा त्यांनी 10,000दा प्रयत्न केला आणि 10,000दा तो he was failed in his attempt to prepare a bulb. But जेव्हा तो 10,001 वा अटेम्प्ट होता, देन ही कुड एबल टू सक्सीड. म्हणजे तो स्वतः एक सक्सेसफुल झालेत. तर मित्रांनो, याचा अर्थ असा नाहीये की 10,000 अटेम्प्ट हे वाया गेलेत. म्हणजे देन व्हॉट ही सेड, की नाऊ आय कॅन से धिस 10,000 वेज कांट वर्क, विच मीन्स दॅट 10,001 जो आहे तो काम करतो. आणि साठीच आपण प्रत्येकाने किंवा त्याच पद्धतीने प्रत्येकाने वेगवेगळ्या विषयामध्ये वेगवेगळ्या संदर्भाने रिसर्च करणे हे अपेक्षित असतं. तर मित्रांनो, आपण याच फाउंडेशनवरती या युनिटला आपण डिस्कस करणार आहोत. जो आपल्याला सिलेबस प्रिस्क्राईब केलेला आहे यूजीसीने इन इन नेट एक्झाम किंवा सेट एक्झाममध्ये फॉर द रिसर्च ॲप्टिट्यूड, आपण तो सिलेबस पण बघूया. तर सिलेबसमध्ये कुठले कुठले टॉपिक कव्हर होतात. तर सगळ्यात पहिले रिसर्चचा द मिनिंग ऑफ रिसर्च. सिंपल गोष्ट आहे, की आपण जेव्हा मीनिंग ऑफ रिसर्च विषयी विचार करतोय, की रिसर्च म्हणजे काय? रिसर्च कशाला म्हणायचं? रिसर्च केल्याने काय फायदा होऊ शकतो? कुठले संदर्भांविषयी आपण चर्चा करू शकतो किंवा सिम्पली रिसर्च या शब्दामध्येच 2 गोष्टींची ॲडिशन दिसतं आपल्याला, प्लस सर्च.
म्हणजे प्रत्येक वेळेस रिसर्चर हा डिस्कव्हरी किंवा इन्व्हेन्शनच करतो असं नाही. तर तो काय करतोय, एखादी एक्झिस्टिंग गोष्ट आहे, त्या गोष्टीला मॉडिफाय करण्याचा प्रयत्न करतो किंवा त्याला सुपअप कसं होईल. तर तो काय करतो, संशोधनामध्ये जे काही सेकंडरी डाटा ज्याला म्हणतोय आपण, की रिसर्च पब्लिकेशन्स आहेत किंवा पेटंट पब्लिकेशन आहे किंवा बुक्स आहे, त्यामधनं तो माहिती गोळा करतो, माहितीचं संकलन करतो आणि त्या माहितीच्या आधारे त्या गोष्टींना इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करतो. कदाचित आपल्याला माहिती आहे, आपण सुरुवातीला आपण जेव्हा मोबाईल फोन्स वापरायचो, तर बॅटरीची लाईफ ही फार कमी होती, की ठीक आहे 4 तास, 5 तास किंवा मे बी 12 अवर्स ऑर द 24 अवर्स चालत असेल Android फोनमध्ये. बट नाऊ यू कॅन इमॅजिन ऑर यू कॅन सी, की Android फोनमध्ये सुद्धा 2-2 दिवस, 3-3 दिवस तुमची बॅटरी वर्क करतं. याचा अर्थ काय, की सायंटिस्ट ऑर द रिसर्चर हॅज डन ट्रिमेंडस वर्क इन द फील्ड ऑफ बॅटरी टेक्नॉलॉजी अँड देन दे इम्प्रूव्ड द परफॉर्मन्स ऑफ बॅटरी. म्हणजे आता याचा अर्थ काय होतो, रिसर्च करण्यामागचा एक सगळ्यात महत्वाचा संदर्भ किंवा महत्वाची भूमिका ही असते, की आपण कुठल्याही ह्युमन बिईंगचं ज्याला म्हणतो आपण ईज ऑफ डुईंग किंवा एक त्यांच्या वेलफेअरसाठी आपण काय काम करू शकतो किंवा सेकंड ऑब्जेक्टिव्ह असू शकतो वेलफेअरसाठी काम करताना कुठल्याही डिव्हाइसेसचं परफॉर्मन्स वाढवून कॉस्ट कशा पद्धतीने आपण कमी करू शकतो. तर ही सगळ्यात महत्वाची रिसर्चची भूमिका असतं. तर मग त्या रिसर्चचे आपण वेगवेगळ्या डेफिनेशन बघूया इकडे पुढे पुढल्या टॉपिक्समध्ये. तर रिसर्चचे वेगवेगळे टाइप्स असतात. जसं सायंटिफिक रिसर्च आहे किंवा थेरॉटिकल रिसर्च आहे किंवा सोशल सायन्सेसमध्ये रिसर्च केला जातं किंवा हिस्टॉरिकल रिसर्च आहे. तर मित्रांनो असे रिसर्चचे वेगवेगळे टाइप्स आहे. क्वांटिटेटिव्ह आहे किंवा क्वालिटेटिव्ह आहे. तर आपण या सगळ्या रिसर्चच्या टाइपविषयी सुद्धा येणाऱ्या सत्रामध्ये आपण चर्चा करूया. त्यानंतर कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द रिसर्च ऑल्सो विल बी डिस्कसिंग. नंतर पॉझिटिव्हिझम अँड पोस्ट पॉझिटिव्हिस्टिक अप्रोच टू रिसर्च. आपण त्याला कशा पद्धतीने रिसर्चच्या विषयी विचार करायला पाहिजे किंवा त्याचा कशा पद्धतीने फायदा होऊ शकतो सोसायटीसाठी, या पद्धतीने कसा थॉट असायला पाहिजे, दॅट ऑल्सो विल बी ट्राइंग टू डिस्कस. त्यानंतर वेगळ्या मेथड दिलेल्या आहे. आपण दुसऱ्या सत्रामध्ये बघूया, की डिफरंट रिसर्चच्या मेथड्स आहे, ज्यामध्ये एक्सपेरिमेंटल रिसर्च आहे. तर मॅक्सिमम टाईम आपण बघतोय, की विद्यार्थी जो सायन्सचा स्टुडंट असतो, तो काय करतो, की आपल्या लॅबोरेटरीमध्ये नंबर ऑफ टाइम्स ही ऑर शी मस्ट बी ट्राइंग टू परफॉर्म द एक्सपेरिमेंट टू गेट द इम्प्रूव्हमेंट इन क्वालिटी ऑफ एनी ऑफ द डिव्हाइसेस ऑर द मटेरियल्स. तर त्या रिसर्चला आपण काय म्हणू शकतो, एक्सपेरिमेंटल रिसर्च आहे तो. त्याच व्यतिरिक्त समजा एक दुसरा रिसर्च असतो, डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च असतो. ज्याला आपण म्हणू शकतो, की एखादी इम्पिरिकल स्टडी केलेली आहे आणि त्या इम्पिरिकल स्टडी केल्यानंतर आपण एक राइटअप लिहितो आहे. तर त्या पद्धतीने आपल्याला वी कॅन डिफाईन दॅट रिसर्च एज अ डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च. त्यानंतर आपल्याला माहिती आहे मॅक्सिमम जे कोणी हिस्ट्रीचे विद्यार्थी असतील, त्या सगळ्यांना माहिती आहे, की दुसरी जी रिसर्चची टाइप आहे ती म्हणजे हिस्टॉरिकल रिसर्च. तर हिस्टॉरिकल रिसर्चमध्ये जे काही एव्हिडन्सेस आहे, पुरातन काळातले एव्हिडन्सेस आहे किंवा मध्ययुगीन काळातले असेल किंवा मॉडर्न हिस्ट्रीमधील असेल किंवा मिडिएव्हल असेल, व्हॉटएव्हर इट मे बी. तर त्या बेसिसवरती आपण कशा पद्धतीने ज्ञानाचं संकलन करू शकतोय किंवा त्याला कशा पद्धतीने इंटरप्रिट करू शकतो, या रिसर्चला आपण हिस्टॉरिकल रिसर्चमध्ये मोडला जातो. त्यानंतर क्वालिटेटिव्ह अँड क्वांटिटेटिव्ह मेथड्स ऑफ द रिसर्च. तर फारच सिंपल आहे. क्वालिटेटिव्ह रिसर्च जर आपल्याला करायचं असेल, तर मी तुमच्याकडे एखादी स्ट्रक्चर्ड क्वेश्चनरी आहे. आता क्वेश्चनरी म्हणजे काय? डाटा कलेक्शन विथ द हेल्प ऑफ क्वेश्चनरी आपण कशी करतो, हे सुद्धा आपण डिटेलमध्ये डिस्कस करूया. तर जर समजा तुम्ही एक स्ट्रक्चर्ड क्वेश्चन्स बनवून घेतले आणि तुमच्याकडे एखादा रिस्पॉन्डंट आहे, त्या रिस्पॉन्डंटला तुम्ही वन बाय वन सिक्वेन्शियली क्वेश्चन्स विचारताय आणि त्या प्रश्नांना तो रिस्पॉन्डंट उत्तर देतोय आणि तुम्ही ते नोट डाउन करताय. आता तुम्हाला हा डाटा जो इंटरप्रिट करायचा आहे किंवा नोट डाउन करायचा आहे, तर धिस डाटा इज कॉल्ड ॲज अ क्वालिटेटिव्ह डाटा. म्हणजे दिस इज द क्वालिटेटिव्ह, इट्स नॉट अ क्वांटिटेटिव्ह. ठीक आहे, की तुम्ही तुमच्याकडे ते क्वालिटेटिव्ह डाटा आला आणि त्याला आता तुम्हाला अनालिसिस करायची आहे. तर अशा पद्धतीच्या रिसर्चला आपण क्वालिटेटिव्ह रिसर्च म्हणू. त्यानंतर मित्रांनो नेक्स्ट रिसर्च आहे क्वांटिटेटिव्ह मेथड्स ऑफ द रिसर्च. आता क्वांटिटेटिव्ह मेथड्समध्ये काय येतं, की जसं आपण एखादी सर्व्हे करतो आहे किंवा एखादी छान तुम्ही क्वेश्चनरी फ्रेम केली आहे आणि ती जी क्वेश्चनरी फ्रेम करून तुम्ही डाटा कलेक्ट करता आहात विद्यार्थ्यांकडनं किंवा रिस्पॉन्डंटकडनं, तर त्या रिसर्चच्या टाइप्सला आपण क्वांटिटेटिव्ह रिसर्च म्हणू शकतो किंवा क्वांटिटेटिव्ह मेथड्स ऑफ द रिसर्च म्हणू शकतो. तर याविषयी आणखी डिटेलमध्ये आपण डिस्कशन करण्याचा प्रयत्न करूया.
त्या व्यतिरिक्त स्टेप्स ऑफ द रिसर्च हा फार महत्वाचा टॉपिक आहे, ज्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. त्यानंतर थेसिस अँड आर्टिकल रायटिंग, याचे वेगवेगळे व्यवस्थित पद्धती असतात. कशा पद्धतीने आपण थेसिस लिहायला पाहिजे, थेसिसचे चॅप्टर्स कुठले असू शकतात. तर त्या सगळ्या याच्यावरती सुद्धा आपण काम करणार. फॉर्मॅट अँड स्टाईल ऑफ रेफरन्सिंग. स्टाईल ऑफ रेफरन्सिंग मध्ये कदाचित तुम्हाला माहिती असेल. कोणी मला सांगू शकता का, की स्टाईल ऑफ रेफरन्सिंग मध्ये कुठल्या कुठल्या स्टाईल असतात? Yes, yes, in chat, can you tell me style of referencing? कुठल्या कुठल्या स्टाईल असतात? Yes, so many participants are online. कुठल्या कुठल्या स्टाईल असतात? Yes, yes, participants. I want to know the references style. So please mention. Anyone can write, please. Yes, yes, I am not getting any response from your side. कुठल्या स्टाईल असतात रेफरन्सेसच्या? Yeah, got it. Yes, APA. Website is not a style. हा, आणखी? Yes, right. APA is right. त्यानंतर पुन्हा नाही, कृतीदेव पण नाही. येस, चुकतोय आपण. वेबसाईट पण नाही, कृतीदेव पण नाही. APA, हार्वर्ड. येस. अगेन. So let me write some important style of the references. MLA, yes, right. Again, again I am writing here. Ah, very good, Chicago. So फ्रेंड्स, दीज आर द स्टाईल ऑफ रेफरन्सेस, आणि या सुद्धा विषयी आपण यामध्ये चर्चा करणार आहोत. आपण बघूया पुन्हा डिटेलमध्ये. त्यामध्ये कुठल्या स्टाईलमध्ये ऑथरचं नाव पहिले असतं, किंवा ऑथरचं नाव कशा पद्धतीने लिहिलं जातं. त्यानंतर इयर असतं का, मग इयर फॉलोड बाय टायटल ऑफ द आर्टिकल असतं, टायटल ऑफ द आर्टिकल फॉलोड बाय व्हॉल्यूम नंबर असेल, व्हॉल्यूम नंबर फॉलोड बाय पेज नंबर असेल. तर या सगळ्या गोष्टी सुद्धा आपण या या जो काही थेसिस अँड आर्टिकल रायटिंग मध्ये आपण डिस्कस करूया. सो आय गॉट द एक्सलंट आन्सर. Okay, so now and the next topic would be there, like application of ICT in research. तर हा एक फार महत्वाचा टॉपिक आहे. जेव्हा आपण कुठलाही रिसर्च करतोय, सायंटिफिक रिसर्च असो किंवा तुमचा सोशल सायन्सेस मध्ये रिसर्च असो, तर आपण काय करतोय, हा रिसर्च करताना आयसीटी टूल्स आपल्याला खूप सगळे यूज करायचे असतात. तर जर समजा तुम्ही सगळे ऑलमोस्ट जर सोशल सायन्सेसचे असेल, तर तुम्हाला माहिती आहे की आयसीटी टूल मध्ये कुठले टूल्स येतात. आयसीटी टूल्स मध्ये मला सांगू शकता तुम्ही, कुठल्या आयसीटी टूल्सचा यूज करतोय आपण रिसर्च मध्ये? येस, एनीवन? प्लीज नोट डाउन. आयसीटी टूल्स. सो नाउ जस्ट वे आर आय एम आस्किंग अबाउट आयसीटी टूल्स. कुठल्या आयसीटी टूल्स आपल्याला रिसर्च करताना लागत असतात? येस, कुठले टूल्स लागतात आपल्याला? Okay, SPSS, that's great. Again, simple tool, again you can tell me. SPSS, that's right. SPSS is statistical packages for social sciences. Printer is not ICT tool. Printer is not ICT tool. PC is not ICT tool. So I got some response like SPSS. Google Meet is not, no. Sorry. Yes, again.
Yes, I am asking about ICT tools. So simply you can note down SPSS, Excel, same. Okay, so these all are the ICT tools. Means some softwares, yeah, you can consider this as a ICT tool, but आपण जर समजा एक खूप कॉन्क्रीट विचार केला तर आयसीटी टूल्स कुठले असणार की SPSS, एक्सेल, सेम या किंवा सॉफ्टवेअर या सगळ्या जे काही टूल आहे ते आपण विचार करता येईल की ते आहे आपले आयसीटी टूल्स. तर आपण त्याविषयी सुद्धा डिस्कस करूया. आपण बघूया तुमचे सगळे प्रश्न उत्तर आपल्याला कसे करता येईल ते. त्यानंतर आपण लास्ट टॉपिक जो डिस्कस करणार आहोत तो म्हणजे रिसर्च इथिक्स. आणि हा फार महत्वाचा टॉपिक आहे आजच्या संदर्भामध्ये. जसं तुम्हाला माहिती असेल, तुम्ही मला सांगू शकता का रिसर्च इथिक्स विषयी एक फार महत्वाचा वर्ड आहे. कुठला वर्ड आहे जो रिसर्च इथिक्स विषयी आपण नेहमी स्पेल करतो? की तुम्ही जेव्हा पेपर लिहिता तेव्हा रिसर्च इथिक्स मध्ये काय असायला पाहिजे? व्हॉट यू नीड टू इन्क्लूड इन रिसर्च इथिक्स? व्हॉट इज मोस्ट इम्पॉर्टंट व्हाईल रायटिंग अ पेपर ऑर थेसिस? काय महत्वाचं असतं? And that is the part of research ethics. Anyone? Yes. So nowadays the word is most popular word. No, I'm asking about research ethics. So what should not be there in your paper? So I have written, yes, Rushi, right, plagiarism. तर मित्रांनो, आपण कुणाचंही कुठलंही लिटरेचर चोरता कामा नये. जर आपल्याला कुणाच्या पेपर मधल्या कुठल्या लाईन्स किंवा कुठला पार्ट जर घ्यायचा असेल तर आपल्याला तर आपल्याला प्रॉपर सायटेशन देणं हे फार गरजेचं असतं. आणि त्याच रिसर्च इथिक्सलाच आपण म्हणतो की संशोधकाची नीतिमूल्यता. तर अशा पद्धतीने आपण रिसर्च इथिक्स विषयी सुद्धा डिटेल चर्चा करण्याचा प्रयत्न करूया. तर या या सगळ्या गोष्टींना आपण वन बाय वन डिस्कस करूया. आता आपण थोडंसं बघूया. जसं तुमची पण डिमांड होती की सर काही प्रश्न पण असायला पाहिजे. तर नाउ लेट अस फोकस ऑन सम क्वेश्चन्स बेस्ड ऑन रिसर्च ॲप्टिट्यूड. तर आपण रिसर्च ॲप्टिट्यूड मधले आपण बघू शकतो की काही जर प्रश्न आपल्याला पाहिजे आहे तर ते कुठले प्रश्न आपण चर्चा करू शकतो. तर आपण लेट अस फोकस ऑन सम एमसीक्यूज. आपण काही एमसीक्यूज बघू. सो लेट्स मूव टू सम एमसीक्यूज. येस. आता मी तुमच्या पुढे मी ऑलमोस्ट 10 एमसीक्यू आपण डिस्कस करूया आणि या 10 एमसीक्यूच्या माध्यमातून पुढचा युनिट आपण डिस्कस करण्याचा प्रयत्न करूया. तर आपल्याला सगळ्यात पहिला इथे बघता येईल प्रश्न आहे आपल्या पुढे की मोस्ट इसेन्शियल क्वालिटी फॉर अ रिसर्चर इज, किंवा त्यालाच आपण मराठीमध्ये म्हणू शकतो की संशोधकासाठी सर्वात आवश्यक गुण हा होय पंक्च्युअलिटी, इंटेलिजन्स, जेन्युइन इंटरेस्ट इन रिसर्च, मास्टरी ओव्हर अ सब्जेक्ट. यालाच आपण जर बघितलं मराठीमध्ये तर वक्तशीरपणा, बुद्धिमत्ता, संशोधनातील मनापासून असणारी अभिरुची, स्वतःच्या विषयावरील प्रभुत्व. येस. कुठलं उत्तर असेल? Yes, Rahul C. Again, any answer from any respondent? Okay, very nice. ओके. आता बघा आपण जर या प्रश्नाकडे बघितलं, व्हेरी गुड इंटेलिजंट पार्टिसिपंट्स आर हिअर. तर मित्रांनो आपण या जर प्रश्नाकडे बघितलं तर आपल्याला काय दिसतं? मोस्ट इसेन्शियल क्वालिटी फॉर अ रिसर्चर इज. तर जर समजा बघितलं आपण ना, जर फार मायन्युटली बघण्याचा प्रयत्न केला तर आपल्या लक्षात येईल की या चारही क्वालिटी रिसर्चर मध्ये असणं फार गरजेचे आहेत. जसं पंक्च्युअलिटी, वक्तशीरपणा फार महत्वाची आहे. इंटेलिजन्स पण फार महत्वाचा आहे. जेन्युइन इंटरेस्ट इन रिसर्च पण तेवढाच महत्वाचा आहे. आणि मास्टरी ओव्हर अ ओन सब्जेक्ट, स्वतःच्या विषयावर प्रभुत्व असणे फार गरजेचं आहे. पण आता याला जर आपल्याला विच वन इज सुपेरियर, आपला आन्सर आपलं कुठलं राहील की विच वन इज सुपेरियर. तर आता सुपेरियरचं जेव्हा आपण
आन्सर आपण बघूया की सुपेरियरचं सुपेरियर विच वन? तर आपल्याकडे सुपेरियर जर बघितलं आपण, तर आपल्याला बघता येईल की जेन्युइन इंटरेस्ट इन रिसर्च म्हणजे संशोधनातील मनापासून असणारी अभिरुची. ते जर असेल तर तुमचा वक्तशीरपणा कामी येतील. ती जर असेल तर तुमची बुद्धिमत्ता कामी येतील. ती जर रुची असेल तर तुमचं स्वतःच्या विषयावरती असलेलं प्रभुत्व कामी येतील. तर त्यामुळे मित्रांनो आपल्याला आपला आन्सर काय राहणार तर सी जेन्युइन इंटरेस्ट इन रिसर्च. त्यानंतर नेक्स्ट 7th क्वेश्चन आहे. रेकॉर्डिंग ऑफ रिफ्लेक्टिव्ह नोट्स इन क्वांटिटेटिव्ह रिसर्च इज कॉल्ड ॲज. गुणात्मक संशोधनात चिंतनशील टिपाच्या नोंदी करणे ॲज असे म्हणतात. थोडं ब्लर होत आहे, माहिती नाही मला. तर याचा आन्सर राहील आपलं की कोडिंग देन द लाईक सो कोडिंग, मेमोइंग, देन द डिकोडिंग और द इन्स्ट्रक्टिंग. तर आपलं यातला आन्सर राहील आपलं की मेमोइंग म्हणजे टीप काढणे हे सगळ्यात महत्वाचं आन्सर आपल्याला असतील. त्यानंतर नेक्स्ट आपण बघूया. नेक्स्ट आता थोडं क्लिअर झालेलं आहे. या येस. आता आपण पुढला एक बघूया. आपल्याकडे पुढल्या पण क्वेश्चन्सचा तुम्ही थोडं मोठं करा. तुमची स्क्रीन जर मोठी केली तर तुम्हाला मिळेल. मी नेक्स्ट टाइम फक्त मिनिमम क्वेश्चन्स एका स्लाइड्समध्ये टाकणार. तर आता वाचतो आहे. मी तुमच्या ग्रुपमध्ये शेअर करतो आहे आणि सगळ्यांनी प्लीज मला व्हॉट्सअप करा. मी तुम्हाला एका नेट सेटचा जो ग्रुप बनवलाय आपण त्यात ऍड करणार. म्हणजे तुम्हाला फ्रिक्वेंटली सगळ्या गोष्टी मी शेअर करणार. तर आपण इथे बघूया. प्रश्न इकडे आहे आपल्याकडे. अ व्हेरिएबल अकॅडमिक अचिव्हमेंट विल बी मेझर्ड ऑन. म्हणजे शैक्षणिक संपादन हे चल श्रेणीवर मोजले जातात. नॉमिनल, इंटरवल, रेशिओ अँड ऑर्डिनल. नामांकन, आंतर, गुणोत्तर, क्रमांकन. यातलं कुठलं उत्तर राहील? येस, विच वन इज आन्सर फॉर 8? थोडं झूम करून बघावं लागेल तुम्हालाच. याचं पण आन्सर जे राहील आपलं ते इंटरवल राहतील. आन्सर इज बी फॉर दिस. त्यानंतर मी नेक्स्ट क्वेश्चन वाचतो आहे. नेक्स्ट क्वेश्चन्स आपण हे क्वेश्चन थोडे स्किप करू. आपण नंतर ह्या क्वेश्चन्सला घेता येतील. एक लास्ट प्रश्न घेतो यातला. रिसर्च पेपर इज बेस्ड ऑन. तर आपल्याला इथे बघा यांनी काय म्हटलंय की प्रायमरी डाटा, सेकंडरी डाटा, डिस्क्रिप्टिव्ह डाटा. आता यांनी यापैकी म्हणतोय की ओनली बेस्ड ऑन द प्रायमरी डाटा, ओनली 2 लाईक अ सेकंडरी डाटा, ओनली 3 डिस्क्रिप्टिव्ह डाटा. तर विच वन इज आन्सर फॉर दिस? कुठलाही रिसर्च पेपर हा कुठल्या डाटाच्या वरती असतो? तो प्रायमरी डाटावरती राहणार की सेकंडरी डाटावरती राहील? सर, तर पेपर जो असतो कुठलाही रिसर्च पेपर हा प्रायमरी आणि सेकंडरी दोन्ही डाटांचं कॉम्बिनेशन असतो. तर त्यामुळे आपण हाही क्वेश्चन्स आपण अशा पद्धतीने डिस्कस करू शकतो. इथे छान दिसतंय. नाउ लेट अस फोकस ऑन दिस. येस, आन्सर इज राईट. बोथ मीन्स प्रायमरी आणि सेकंडरी दोन्ही डाटांवरती रिसर्च पेपर हा डिपेंड असतो. राईट. येस, आता दिसतंय स्क्रीनवरती. पुन्हा आणखी थोडं काही कॉम्प्लिकेटेड प्रश्न आहे. आपण हे शेवटी पण घेता येईल आपल्याला. एक मी आता 7th नंबरचा क्वेश्चन डिस्कस करतोय. एक्सपेरिमेंटल रिसर्चेस आर एम टू. प्रायोगिक संशोधनाचा हेतू हा असतो. आता प्रायोगिक संशोधनाचं मी तुम्हाला एक एक्झाम्पल दिलं होतं, मोबाईल फोनची बॅटरी.
किंवा असे खूप एक्झाम्पल्स आहे. आपण वॉटरची इम्प्रुव्हमेंट ऑफ द क्वालिटी ऑफ वॉटर किंवा जे काही लॅबोरेटरीमध्ये रिसर्च केला जातात त्याला आपण एक्सपेरिमेंटल रिसर्च म्हणतो. त्याचा एम काय असतं की इस्टॅब्लिश असोसिएशन बिटवीन व्हेरिएबल्स, डिस्क्राईब व्हेरिएबल्स, स्टडी द अप्लिकेशन ऑफ थेअरी अँड स्टडी ट्रेंड अनालिसिस. तर याचं फारच सुंदर मराठीत जर बघितलं आपण, प्रायोगिक संशोधनाचा हेतू हा असतो चलांमधील संबंध प्रस्थापित करणे, चलांचे वर्णन करणे, सिद्धांताच्या उपयोजनाचा अभ्यास करणे, प्रघात ट्रेंड विशेषणाचा अभ्यास करणे. येस, आन्सर इज सी. स्टडी द अप्लिकेशन ऑफ theory. राईट. स्टडी द अप्लिकेशन ऑफ theory इज द एम ऑफ एक्सपेरिमेंटल रिसर्च. नाउ लेट अस फोकस टू नेक्स्ट क्वेश्चन्स. हे पण छान थोडे दिसत नाहीये तर मी आता स्किप करतोय. नाउ लेट अस फोकस टू अनदर पोर्शन. नाउ लेट अस मूव. आपण क्वेश्चन्स आपण आता काय करूया की हे जस्ट आपल्याला एक इंट्रोडक्शन म्हणून मी सगळे प्रश्न तुमच्या पुढे डिस्कस करण्याचा प्रयत्न केला. आपण काय करूया की आता आपण पहिले टॉपिक डिस्कस करूया आणि टॉपिकच्या वरती जे काही क्वेश्चन्स किंवा प्रश्न असतील त्यांना आपण पुढे डिस्कस करण्याचा प्रयत्न करूया. तर आता आपण यापुढे जे डिस्कस करणार आहोत ते सगळ्यात पहिला पॉइंट आहे तुमच्या सिलेबसमध्ये. सगळ्यांकडे सिलेबस असणार. मी ग्रुपमध्ये पण आज सिलेबस आणि सगळ्या गोष्टी शेअर करणार. तर सगळ्यात पहिला जो आपल्याकडे पॉइंट आहे, तर पॉइंट कुठला येतो आपल्याकडे की रिसर्चचा मिनिंग ऑफ द रिसर्च, टाइप्स अँड कॅरेक्टरिस्टिक्स, पॉझिटिव्हिझम अँड पोस्ट पॉझिटिव्हिस्टिक अप्रोच टू रिसर्च. तर याविषयी आपण चर्चा करूया आजच्या सत्रामध्ये आणि वेळ मिळाला तर आपण मग टाइप्स ऑफ रिसर्च कडे थोडं वळूया. नाउ लेट अस सी द मीनिंग ऑफ रिसर्च. तर आपण आता मीनिंग ऑफ रिसर्च जर जेव्हा बघायला जाऊ आपण, तर मीनिंग ऑफ रिसर्च म्हणजे काय, तर लेट अस सी. रिसर्चला आपण वन बाय वन डेफिनेशन आपल्याला समजून घेणे फारच महत्वाचं आहे. आपण या सगळ्या डेफिनेशन समजून घ्यायला पाहिजे आणि या डेफिनेशन समजून घेताना आपल्याला कळेल की रिसर्च म्हणजे काय. इट्स अ लॉजिकल अँड सिस्टमॅटिक सर्च फॉर न्यू अँड युजफुल इन्फॉर्मेशन ऑन अ पर्टिक्युलर टॉपिक. म्हणजे लक्षात ठेवा की रिसर्च मध्ये काय की रिसर्च म्हणजे लॉजिकल अँड सिस्टमॅटिक सर्च. म्हणजे कसंही रॅन्डम सर्च करून चालणार नाही. मी तुम्हाला लिटरेचर रिव्ह्यू कसा करतो त्याविषयी सुद्धा काही संकल्पना देईल की लिटरेचर रिव्ह्यू करताना कीवर्ड्सला कसं फाइंड आउट करायचं, कीवर्ड्स कुठे फाइंड आउट करत असतो आपण, सर्च इंजिन कुठले असतात. मला तुम्ही सर्च इंजिन सांगू शकता का. जर तुम्हाला रिसर्च विषयी जर शोधायचं असेल तर व्हॉट आर द सर्च इंजिन. येस, सर्च इंजिन. येस, मला तुम्ही सर्च इंजिन सांगू शकता. सर्च इंजिन कुठले कुठले आहेत. मी तुम्हाला एक क्ल्यू देतो आहे. डू यू नो स्कोपस. सगळ्यांना स्कोपस माहिती आहे. स्कोपस माहिती आहे सगळ्यांना. स्कोपस. येस और नो प्लीज. येस और नो. हा, शोधगंगा. राईट. ओके, व्हेरी नाईस. शोधगंगा, गुगल स्कॉलर. व्हेरी गुड. पुन्हा स्कोपस, अगेन जे स्टार. येस, व्हेरी गुड. गुगल, याहू. व्हेरी गुड, व्हेरी गुड. थँक यू. सो व्हेरी गुड. Firefox is not a search engine, it's a browser. प्रशांत, प्लीज नोट डाऊन दिस क्वेश्चन. फायरफॉक्स हा जो तुम्ही लिहिलेला आहे यावरती पण आयसीटी मध्ये क्वेश्चन येतो. सो फायरफॉक्स इज अ ब्राउझर, इट्स नॉट अ सर्च इंजिन. ओके, तर ते आपण अशा पद्धतीने या प्रत्येक सर्च इंजिन मधनं आपण, स्प्रिंजर इज नॉट सर्च इंजिन, शोधगंगोत्री इज सर्च इंजिन. दॅट्स राईट. क्रोम इज नॉट सर्च इंजिन आहे ना. म्हणजे काही जे तुमचे कन्सेप्ट आणि मिसकन्सेप्ट आहे ते पण आपण क्लिअर करूया.
please. So now this Chrome is also a browser. It's not search engine. Okay. So now again, some like a EPW, I don't know. So economic and political weekly maybe, but it's a like a journal. Springer is again the publisher. So Springer is again here you can see Springer जे आहे Springer is publisher, not a search engine. SCI Science Direct is also, yeah, Science Direct is you can search from Science Direct. Like Science Direct and all, like means you may be knowing Science Direct is basically elsewhere. So you can have this. Yes, thank you. So now in that way, we can have systematic and logical search for new and useful information on a particular टॉपिक. म्हणजे एखादी विषय आपण निवडलेला आहे, त्या विषयावरती सखोल माहितीचं आपल्याला सखोल माहिती आपण कलेक्ट करायला पाहिजे, म्हणजे युजफुल असणारी ऑन ए पर्टिक्युलर टॉपिक. त्याला आपण काय म्हणू, दॅट इज व्हॉट द मिनिंग ऑफ द रिसर्च. सेकंड थिंग, सिस्टमॅटिक इन्क्वायरी दॅट प्रोव्हाइड्स इन्फॉर्मेशन टू गाईड मॅनेजरियल डिसिजन्स. आता बघा, तुमच्याकडे समजा सपोज तुम्ही एखाद्या छान ऑर्गनायझेशन मध्ये काम करता आहात, यू मे बी मॅनेजर, आणि तुम्हाला एखादी डिसिजन घ्यायची आहे. जेव्हा तुम्हाला माहित असेल की डिसिप्लिनरी ऍक्शन मध्ये जेव्हा डिसिजन घ्यायची असते, तेव्हा सायटेशन्स फार गरजेचे असतात, की अशा सिच्युएशन्स मध्ये कशा पद्धतीने निर्णय घेतला जातो. किंवा तुम्हाला जर निगोशिएशन स्किल वरती जर तुम्हाला काही थोडी इन्फॉर्मेशन असेल, किंवा आय कॅन टेक सम सेशन्स, तर निगोशिएशन मध्ये सुद्धा डिसिजन घेत असताना काही व्यवस्थित सायटेशन असणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने हे सायटेशन्स कशी मिळतील, तर सायटेशन्स करण्यासाठी एक संशोधक वृत्ती आपली असायला पाहिजे, किंवा संशोधन हे फार गरजेचं असतं. म्हणून सिस्टमॅटिक इन्क्वायरी दॅट प्रोव्हाइड्स इन्फॉर्मेशन टू गाईड मॅनेजरियल डिसिजन्स. त्यानंतर रिसर्च म्हणजे काय, अ प्रोसेस ऑफ प्लॅनिंग फॉर व्हॉट, प्लॅनिंग टू रीच टू सर्टन कन्क्लुजन, म्हणजे कुठल्या तरी फायनल कन्क्लुजन पर्यंत किंवा निर्णयात्मक भूमिकेपर्यंत पोहोचण्यासाठी केलेली प्रक्रिया म्हणजे रिसर्च. म्हणजे प्रोसेस ऑफ प्लॅनिंग. ऍक्वायरिंग इज व्हॉट, डाटा. डाटा कुठनं ऍक्वायर करणार तुम्ही, रिस्पॉन्डंट कडनं. आता रिस्पॉन्डंट हे वेगवेगळ्या टाइप्सच्या रिसर्चमध्ये वेगवेगळे असू शकतात. बरोबर. जर समजा तुम्ही सायकोलॉजिकल रिसर्च केला, तर तुमचा सब्जेक्ट म्हणजे तुमचा जो काही रिस्पॉन्डंट राहील, दॅट इज व्हॉट वी कॉल्ड अ सब्जेक्ट. तो सब्जेक्ट मे बी डिफरंट. किंवा जर तुम्ही एखादी टीचिंग लर्निंग प्रोसेसवरती रिसर्च कराल, तर तुमचे सब्जेक्ट मस्ट बी द डिफरंट. आता डाटा हा ऍक्वायर करण्याचे माध्यम पण वेगळे असू शकतात. जसं तुम्हाला माहिती आहे की कुठल्या कुठल्या मेथड्सनी आपण डाटा ऍक्वायर करू शकतो. येस, मेथड्स ऑफ, ओके, डाटा. Yes. What are the methods of data acquiring, or we call it a data collection? Yes. So I want to know the methods for data collection. Very interactive participants. I'm really happy. Yes. What are the methods of data collection? Planning तर मी सांगितलंय तुम्हाला. Then data collection, data acquiring. What are the methods? Interview, right? Very good. Then questionnaire. Good. Questionnaire again. गृहीतके, assumptions or the hypothesis is somewhat different. That we'll discuss later. तर आपल्याला डाटा अक्वायरिंग, या सर्वे मीन्स येस. येस, फार छान रिस्पॉन्सेस आहे आपल्याकडे. तर आपल्याला डाटा अक्वायरिंग आपण कुठे, हा सेकंडरी डाटा, दॅट वी विल डिस्कस लॅटर. म्हणजे कशाला प्रायमरी म्हणायचं, कशाला सेकंडरी म्हणायचं, आपण ते बघूया ना. तर डाटा अक्वायरिंग, प्रायमरी डाटा आपण कशाने अक्वायर करू शकतो, क्वेश्चनरी आहे, इंटरव्ह्यूज आहे, किंवा सर्वे ज्याला म्हणू. तर विथ द हेल्प ऑफ दॅट वी कॅन अक्वायर अ डाटा, प्रायमरी डाटा. सेकंडरी डाटा आपल्याला माहिती आहे कुठनं अक्वायर करतो आपण, फ्रॉम व्हेअर वी कॅन अक्वायर द सेकंडरी डाटा,
येस, सेकंडरी डाटा कुठनं मिळेल आपल्याला? येस, व्हेरी नाईस. सेकंडरी डाटा फ्रॉम व्हेअर वी कॅन गेट इट? कुठनं मिळेल आपल्याला सेकंडरी डाटा? नॉट मेल. हा, स्केड्यूल व्हॉट, या, प्लीज प्लीज, सेकंडरी डाटा कुठून मिळेल आपल्याला? ओके, ऑफिसेस, वेबसाइट्स, बुक्स, जर्नल्स. व्हेरी गुड ऋषी, व्हेरी नाईस. या, बुक्स, जर्नल्स, एजन्सीज, या, सम रिपोर्ट ऑफ द क्वेश्चनरी नाही. प्रिया, इट्स अ रॉंग आन्सर. क्वेश्चनरीने आपण सेकंडरी डाटा जनरली कलेक्ट करत नाही. आर्टिकल्स या नियतकालिके, जर्नल, यस, प्रलेख, ऑलरेडी पब्लिश डाटा इज कॉल्ड एज द सेकंडरी डाटा. येस, व्हेरी गुड, थँक्यू. सो अशा पद्धतीने आपण रिसर्च मध्ये काय करतो? इट्स अ प्लॅनिंग, देन अक्वायरिंग, देन अनालायझिंग. कॅन यू टेल मी हाऊ डू वी अनालाइज डाटा? डाटा कसा अनालाइज करायचा? अनालाइज कसा करणं डाटा आपण? विच टूल्स वी कॅन यूज टू अनालाइज डाटा? कुठले टूल्स आपण यूज करू शकतो डाटा अनालिसिस करायला? नाही, पेपर बुक नाही, टूल्स. टूल्स, आय एम आस्किंग अबाउट डाटा अनालिसिस. या, अनालिसिस टूल्स. So I'm asking about analysis tools. Okay, coding. So coding is good. Excel, very good. So initially we can do the coding, then we go with the Excel, or again some tools are like Origin, SPSS, same. So these all are the tools for the, yeah, table, graph. We are having different, yeah, T test, Z test, yes, right, chi-square test. So these all are the tests. With the help of that we can analyze the data. So excellent answers, I got it. Yes. तर अशा पद्धतीने रिसर्च काय आहे? ही इट्स अ प्रोसेस ऑफ प्लॅनिंग, अक्वायरिंग, अनालायझिंग अँड डिसिमिनेटिंग रिलेव्हंट डाटा अँड इन्फॉर्मेशन अँड इन्साइट टू डिसिजन मेकर्स. आता डिसिमिनेटिंग म्हणजे काय? आता तुम्ही काय करता की तुम्ही डाटा कलेक्ट केला, प्लॅन केला बेसिकली, देन यू हॅव कलेक्टेड डाटा, तुम्ही त्याला अनालाइज केला, आणि देन यू हॅव रिटन और यू हॅव पब्लिश एंटायर डाटा इन द फॉर्म ऑफ रिसर्च पेपर, किंवा ज्याला आपण व्हाईट पेपर म्हणू शकतो. दीज आर द डिफरंट वेज टू पब्लिश अ डाटा. किंवा एखाद्या मॅगझिन मध्ये तुम्ही पब्लिश केला आहे, सो दॅट वॉट एव्हर डाटा यू आर गोइंग टू प्रेझेंट, दॅट विल बी युजफुल फॉर हुम? That will be useful for the decision makers, may be the private firm or may be the government agencies. Government agencies can take your data or the data of the researcher to take some good decisions. म्हणजे एक व्यवस्थित निर्णय घेण्यासाठी तुमचा रिसर्च हा गव्हर्नमेंट एजन्सीजला किंवा प्रायव्हेट एजन्सीजला कामी येतो, आणि याच प्रोसेसला आपण काय म्हणतो? रिसर्च म्हणत असतो. त्यानंतर इट इज अन इन्व्हेस्टिगेशन ऑफ फाइंडिंग सोल्युशन्स टू सायंटिफिक अँड सोशल प्रॉब्लेम्स थ्रू ऑब्जेक्टिव्ह अँड सिस्टमॅटिक अनालिसिस. आता बघा, रिसर्च आपण कशासाठी करतो? की आपल्याकडे काही सायंटिफिक, म्हणजे आपल्याकडे वी मे हॅव सम प्रॉब्लेम्स. प्रॉब्लेम्स काय असू शकतं? की आपल्याकडे, आपण आता समजा इलेक्ट्रिसिटी, कन्झम्पशन ऑफ इलेक्ट्रिसिटी और द जनरेशन ऑफ इलेक्ट्रिसिटी इज द प्रॉब्लेम. बरोबर आहे? तर मग आपण काय करतो? आता तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी वी कॅन गो फॉर सम अल्टरनेटिव्ह रूट्स. आपल्याला माहिती आहे, आपल्याकडे इलेक्ट्रिसिटी जनरेट करण्यासाठी कोल यूज करतो. कोल यूज करतो म्हणजे काय होतं? की देर इज अ पोल्युशन, आहे ना? म्हणजे असे सगळे प्रॉज अँड कॉन्स आर ऑलवेज असोसिएटेड विथ दॅट. आता आपल्याला हे सगळे जे काही प्रॉब्लेम्स आहेत, त्या प्रॉब्लेम्सला रिझॉल्व्ह करण्यासाठी काय करणार आपण? आपण रिसर्च करून नवीन पद्धती जनरेशन ऑफ इलेक्ट्रिसिटीच्या शोधणार. म्हणजे तुम्हाला माहित असेल की रिसर्चरनी काय शोधलं मग? देन द सोलर सेल. आता आपल्याकडे माहित आहे, सगळे लोक सोलर सेल किंवा सोलर पॅनल इन्स्टॉल करतात, अँड देन दे आर जनरेटिंग द इलेक्ट्रिसिटी. इलेक्ट्रिसिटी जनरेट होऊन ते त्या पद्धतीने आपण काय करू शकतो? दे हॅव सॉल्व द प्रॉब्लेम. किंवा तुम्हाला कदाचित माहित असेल फ्युएल सेल. फ्युएल सेल इज अगेन द हायड्रोजन फ्युएल सेल बेसिकली. तर विथ द हेल्प ऑफ वॉटर वी कॅन जनरेट द इलेक्ट्रिसिटी जस्ट बाय सेपरेटिंग ऑक्सिजन अँड हायड्रोजन. तर म्हणजे या पण सगळ्या गोष्टी कशा करता येईल? किंवा तुम्ही कदाचित मधल्या काळात बायोडिझेल नावाचा कन्सेप्ट ऐकला असेल, जट्रोपा किंवा या सगळ्या वनस्पतीपासून सुद्धा डिझेल बनवू शकतो आपण. तर मित्रांनो, हे सगळं केव्हा होतं?
की इफ देर इज अ प्रॉब्लेम अँड देन सायंटिस्ट ऑर द रिसर्चर आर ट्राइंग टू फाइंड आउट द सोल्युशन फॉर दॅट प्रॉब्लेम. म्हणजे त्या समस्येचं निराकरण करण्यासाठी ते मार्ग शोधतात. आणि अगेन दीज आर द सायंटिफिक प्रॉब्लेम. आणि समजा काही सोशल प्रॉब्लेम पण असू शकतात. म्हणजे सोसायटीमध्ये आपण बघतो की देर इज अ नाउअडेज देर इज अ सोशल डिस्क्रिमिनेशन म्हणता येईल. किंवा द प्रपोर्शन ऑफ डिव्होर्स इज मोर नाउअडेज. म्हणजे ह्याचं जे काही प्रपोर्शन आहे डिव्होर्सचं, तर हे सगळं हा पण एक सोशल प्रॉब्लेम्स आहे. एक सोसायटीमध्ये आपण बघतोय की एक लोअर क्लास आणि अप्पर क्लास यांच्यामधलं डिस्टन्स फार जास्ती आहे. तर ते कसं करायचं, कमी कसं करता येईल, ती गॅप कशी ब्रिज करता येईल. तर यासाठी सुद्धा रिसर्च करू शकतो आपण. आणि दॅट इज व्हॉट वी कॉल एज द रिसर्च मीन्स इट इज अन इन्व्हेस्टिगेशन ऑफ फाइंडिंग solutions to scientific and social problems through objective and systematic analysis. Yeah, poverty or the destitute, these are the problems. तर दिस इज व्हॉट वी कॉल द मिनिंग ऑफ रिसर्च. तर मित्रांनो, ही जी स्लाइड्स आहे एकदम या स्लाइडला तुम्ही काय म्हणता येईल त्याला, तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. स्क्रीनशॉट यासाठी म्हणतोय मी की तुम्हाला जर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन ठेवला तर तुम्हाला फायदा होतील की या स्लाइडचा यूज तुम्हाला कुठे होईल. तुम्हाला जे काही प्रश्न येतील, तुम्हाला जे प्रश्न तुमच्या म्हणजे क्वेश्चन पेपरमध्ये येतील, तर एक क्वेश्चन या पक्का या स्लाइडवर असणार की रिसर्च द मिनिंग ऑफ रिसर्च इज. डायरेक्ट जरी नसेल तर इनडायरेक्ट प्रश्न असेल. तर असे पण प्रश्न आपण पुढे घेऊया हळूहळू. तर आपण तेव्हा तुम्हाला ही स्लाइड कामी येतील. काही प्रश्न आहे का इथे? एनी क्वेश्चन? फार इम्पॉर्टंट स्लाइड आहे ही. एनी क्वेश्चन? सो आय एम वेटिंग फॉर युअर रिस्पॉन्सेस. एनी क्वेश्चन ऑन दिस स्लाइड? If no, then I can move further. Yes, काही प्रश्न आहे का? You can write in chat. I think no question. Can I proceed to next one? Okay, thank you. So now let us focus on some questions. म्हणजे आपण रिसर्चच्या ऐवजी आपल्याकडे काय डोक्यात किंवा आपल्याला काय प्रश्न उपस्थित होऊ शकतात. तर सगळ्यात पहिला प्रश्न बघा की हाऊ अँड व्हॉट इसेन्शियली समरायझेस व्हॉट रिसर्च इज. मीन्स हाऊ अँड व्हॉट इसेन्शियली समरायझेस. आपण रिसर्च मधनं काय समराईज करतोय किंवा कशा पद्धतीने समराईज करतोय किंवा रिसर्च म्हणजे काय, असे पण प्रश्न आपल्या डोक्यामध्ये निर्माण होतात. हाऊ इट हॅपन्स. म्हणजे रिसर्चची प्रोसेस ही कशी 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 होऊ शकतं किंवा ती पद्धत काय असणार, या सुद्धा विषयी आपल्याला चर्चा करणे महत्वाचं आहे. व्हॉट डज इट डू. रिसर्च केल्यामुळे काय होऊ शकतं किंवा हाऊ विल कन्झ्युमर रिॲक्ट टू द ब्रँड. आता हा पण अगेन जर समजा आपण बघितलंय की मार्केटिंग रिसर्च. आता एनीवन इज फ्रॉम मॅनेजमेंट. एनीवन इज फ्रॉम मॅनेजमेंट बॅकग्राऊंड. Yes, anyone is from management. So then I can take this example. How will consumer react to the brand? Okay, so can you answer for this? Yes, Priya, can you answer for this? Priya, Sneha, yes, that's great. You are from management. So, how will consumer react to the brand? आपल्याला माहिती आहे की समजा एखादी जेव्हा ब्रँड पोझिशनिंग असतं किंवा ब्रँड कुठलाही लॉन्च होतो, तर तो लॉन्च होताना दे आर डुईंग लॉट ऑफ रिसर्च. यू मे बी नोईंग. जर समजा तुम्हाला मॅनेजमेंट तुम्ही वाचलं असेल तर कळेल. यू माइट हॅव रीड लाईक अ कोटलर. सो तुम्हाला कळेल की जेव्हा कुठला ब्रँड लॉन्च होतो तर लॉन्च होण्यापूर्वी किती रिसर्च केला जातो आणि कन्झ्युमर कडनं म्हणजे कन्झ्युमरची काय रिॲक्शन असणार. तर त्या पद्धतीने आपण त्या म्हणजे ब्रँड्सला लॉन्च केल्या जातात. तिथेही सुद्धा रिसर्चचा फार महत्वाचा रोल आहे. देन व्हॉट मस्ट वी डू टू इन्क्रीज ब्रँड अवेअरनेस.
आता तुम्ही एखादी नवीन ब्रँड लॉन्च करता. आता तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, की आपल्याकडे सुरुवातीला शूजचं जर आपण एक एक्झाम्पल घेतलं, तर फक्त ॲक्शन वॉज टू मच पॉप्युलर किंवा ॲक्शनच्या पूर्वी सुद्धा बाटा हा ब्रँड आपल्याकडे पॉप्युलर होता. जेव्हा ॲक्शननी शूज लॉन्च केले, तेव्हा त्यांनी काय केलं? कॅन एनीवन राइट अबाउट द स्टोरी ऑफ ॲक्शन? येस, कॅन एनीवन? आपल्याकडे माहिती आहे बाटा नंतर जर सगळ्यात प्रॉमिनंट इंडियामध्ये कंपनी कुठली इस्टॅब्लिश झाली असेल तर ती ऍक्शन होती. आता इथे आपला रिसर्चचा पर्स्पेक्टिव्ह काय आहे तो आपल्याला बघणं फार महत्वाचं आहे. येस, कॅन एनीवन डिस्कस अबाउट इट? येस, कॅन एनीवन? सो व्हॉट ऍक्शन डीड? बेसिकली ऍक्शन इज द ब्रँड. त्यानंतरही मी तुम्हाला पुन्हा स्टोरी सांगतोय. देन नायके कम्स इन टू द पिक्चर, देन लाईक ॲडिडास कम्स इन टू द पिक्चर, है ना? ॲडिडास, प्युमा, देन नाव यू मे बी नोईंग द स्केचर्स इज इन टू द मार्केट. म्हणजे आता समजा सिंपल आहे, तर तेव्हा त्यांनी ब्रँड अवेअरनेससाठी काय केलं? किंवा कशा पद्धतीने ब्रँड अवेअरनेस करण्याचा प्रयत्न केला? येस, येस. काही एनी रिस्पॉन्स फ्रॉम युअर साइड? You are management fellow. I expect some answer from your side for future aspects. हा, ओके, लेट इट बी. तो म्हणजे अशा पद्धतीचे ऍडव्हर्टाइजमेंट, राईट? व्हेरी गुड. मग ऍडव्हर्टाइजमेंट केल्यानंतर त्याची अनालिसिस केली का? अनालिसिस केली तर त्याचं अनालिसिस केल्यानंतर त्यावरती यस करताना कन्झ्युमरचा आधी विचार केला जातो, बिकॉज कस्टमरला काय पाहिजे हे विचारून प्रॉडक्ट लॉन्च करतात. आता नाऊ, आता तुम्ही कन्झ्युमरला कसे विचारणार? सो कन्झ्युमरला तुम्ही सहज जाऊन विचारणार का? नाही. तर देर इज अ मेथडॉलॉजी, देर इज अ प्रोसेस टू आस्क सम क्वेश्चन टू कन्झ्युमर्स. सो some questions can be asked to the consumer, but how? So there is a typical process, or there is a typical procedure by which the questions can be asked to the consumers, and that is what we call as a research. And once they collect the data, then they analyze it. After collecting the data, they are analyzing data, and this is what we call it as a research, or the process of research. So now let us move further. So to respond to these all questions, we have to move further to understand again rest of the things. Now let us see. I hope येस, क्वेश्चनरी सर्वे फार छान रिस्पॉन्सेस आहे आपल्याकडे. आपण ते रिस्पॉन्सेस बघूया. गुड रिस्पॉन्सेस वी हॅव. Now let us focus on yes, another topic now we'll discuss, and that topic is the objective objective of research. Now here you can see, yeah, objective of research. तर आता आपण यावरती पण ही पण एक फार महत्वाची स्लाइड आहे. सगळ्यांना सांगतोय की खूपच महत्वाची स्लाइड आहे. रिसर्चचे ऑब्जेक्टिव्ह कुठले आहेत यावरती सुद्धा तुम्हाला प्रश्न येतील. तर सगळ्यात पहिलं आणि महत्वाचं ऑब्जेक्टिव्ह जर कुठलं रिसर्चचं असेल तर डिस्कवर न्यू फॅक्ट्स. आपण बघतोय न्यू फॅक्ट्स म्हणजे रिसर्च म्हणजे काय? यू हॅव टू मीन्स तुम्हाला काय, तुम्हाला कुठेतरी एक नवीन किंवा नाविन्यपूर्ण गोष्टीला बाहेर रिव्हील करायचं आहे किंवा तिला बाहेर शोधायचं आहे. त्याला आपण काय म्हणतोय की न्यू फॅक्ट्स आपल्याला जगाच्या पुढे आणायची आहे, आणि त्यासाठी आपण काय करतोय? रिसर्च करतोय. सेकंड थिंग, जसं मी तुम्हाला सांगतोय की सिंपल एक एक्झाम्पल नेहमी देत असतो मी. आपण एक लाइटिंग, ज्याला आपण लाईट म्हणतो, इल्युमिनेशनचे डिव्हाइस, तर त्यामध्ये जर आपण रिसर्चचा विचार केला तर आपण बघतोय, काय बघतोय आपण, की आपल्याला पहिले टंगस्टन फिलामेंट लॅम्प होते. टंगस्टन फिलामेंट लॅम्प नंतर न्यू काइंड ऑफ द लाइटिंग वॉज दर, ज्याला आपण ट्यूबलाइट म्हणायचो.
मग नंतर ट्यूबलाईट नंतर देन अगेन एव्हरी लाइटिंग सिस्टम हॅज प्रॉब्लेम, प्रत्येकामध्ये काहीतरी प्रॉब्लेम होते. देन देअर वॉज अ इमर्जन्स ऑफ CFL, कॉम्पॅक्ट फ्लोरोसंट लॅम्प, ते पण आपण जनरेशन बघितली. बट नाऊ एव्हरी वन नोज की CFL इज अगेन रिप्लेस बाय व्हॉट, LED, light emitting diodes. But again, so no one stopped from these light emitting diodes basically. So what is the new generation now? Now you may be knowing the OLED, like organic light emitting diodes. पण तिथेच जाऊन पण पुन्हा थांबतो का आपण? नाही. न्यू फॅक्ट इज व्हॉट, की सगळ्यांना माहिती आहे की इट हॅज ऑल्सो सम ड्रॉबॅक्स, किंवा आपले जे काही प्रॉब्लेम्स आहे ते यामुळे सॉल्व्ह होत नाहीये. तर देन अगेन यू मे बी नोईंग, यू मे बी वंडरिंग, there is another way, or there is another way of lighting, that is what we call the wallpaper lighting. म्हणजे वॉलपेपर लाइटिंग हा तर एक फारच सुंदर फॅसिनेटिंग कन्सेप्ट आहे रिसर्चचा. जर आपण सायंटिफिक रिसर्च विषयी जर आपण चर्चा केली तर वॉलपेपर लाइटिंग म्हणजे काय? सिम्पली तुम्ही तुमच्याकडे एक वॉल आहे, त्या वॉलला तुम्ही फ्लोरोसंट कलर तुम्ही कोट कराल, म्हणजे पेंट कराल बेसिकली, अँड यू विल गिव्ह सम इलेक्ट्रिक कनेक्शन टू दॅट. अँड नाऊ बिकॉज ऑफ लाईक अ फ्लोरोसंट कलर, किंवा आपण त्यामध्ये त्या कलरमध्ये जर इफ यू डू सम कॉम्बिनेशन, म्हणजे कॉम्बिनेशन ऑफ रेड, ब्ल्यू अँड ग्रीन, सो दॅट कॅन गिव्ह यू द व्हाईट कलर, ॲज वेल ॲज इफ यू वॉन्ट दॅट कलर मस्ट इमिट द रेड कलर. म्हणजे तुमच्या वॉलनी जर लाल कलर द्यायला पाहिजे असं तुम्हाला पाहिजे, तर तुम्ही यू कॅन गेट ओनली रेड कलर फ्रॉम दॅट वॉल. किंवा तुम्हाला वाटत असेल की रेड नाही, मला ग्रीन पाहिजे, ब्ल्यू पाहिजे, येलो पाहिजे, तर तुम्ही जस्ट बाय जस्ट लाईक यू कॅन चेंज द स्विच, और यू कॅन मोड, यू कॅन स्विचिंग, अँड डेफिनेटली यू विल गेट द डिफरंट कलर. म्हणजे मित्रांनो, आता काय होत आहे की रिसर्चमुळे वी कॅन फाइंड आउट न्यू फॅक्ट्स. गॉट इट? म्हणजे अशा पद्धतीने सुद्धा सायंटिफिक रिसर्चचा एम असतो, की ज्यामध्ये तुम्हाला एक नाविन्यपूर्ण गोष्टी जगाच्या समोर आणायच्या आहेत. त्यानंतर नेक्स्ट ऑब्जेक्टिव्ह ऑफ द रिसर्च हे असतं की व्हेरीफाय अँड टेस्ट इम्पॉर्टंट फॅक्ट्स. आता ठीक आहे की एखाद्या रिसर्चरने किंवा कुठल्या रिसर्च ऑर्गनायझेशन्सने कुठला तरी एखादी व्हाईट पेपर ज्याला म्हणतोय आपण, तो पब्लिश केला आहे. तर आपण पब्लिश केला आहे, किंवा इव्हन आमच्या सायंटिफिक रिसर्चमध्ये आम्ही बघतोय की एखाद्या कुठल्या रिसर्चरने एखादी कंपाऊंड प्रिपेअर केलं, देन अगेन ही हॅज पब्लिश दॅट कंपाऊंड इन अ रिसर्च पेपर. पण आता ते खरंच म्हणजे तशा पद्धतीने होऊ शकते का, किंवा नाही होऊ शकत, तर व्हॉट वी डू बेसिकली, वी अगेन रिसिंथेसाइज द सेम मटेरियल. म्हणजे आम्ही त्या सेम मटेरियलला पुन्हा प्रिपेअर करतो. म्हणजे याचा अर्थ काय करतोय, प्रिपेअर केल्यानंतर जर आम्हाला व्हॉट एव्हर द कॅरेक्टरिस्टिक्स वी वॉन्ट त्या जर तशाच्या तशाच मिळाल्या, याचा अर्थ काय होतं की आम्ही वी हॅव व्हेरीफाईड अँड टेस्ट द इम्पॉर्टंट फॅक्ट्स. जर त्या येत असेल तर देन वी कॅन वर्क फर्दर, जर नाही येत असेल तर त्यावरती आम्ही फर्दर वर्क करणार नाही. आणि त्यामुळेच प्रत्येकाला एका एका स्टेप पर्यंत रिसर्च करणे हे गरजेचं असतं. देन अनदर ऑब्जेक्टिव्ह ऑफ रिसर्च इज अनालायझेस अन इव्हेंट और प्रोसेस और फिनॉमिना टू आयडेंटिफाय द कॉज अँड इफेक्ट. आता तुम्ही बघा, एखादी तुम्ही मशीन बनवली किंवा एखादी डिव्हाइस बनवलाय, तर यू हॅव टू फाइंड आउट द कॉजेस. मीन्स रूट कॉज अनालिसिस ऑल्सो नीड टू बी डन. म्हणजे किंवा कॉज अँड इफेक्ट तुम्हाला बघणं फार गरजेचं आहे. मी तुम्हाला साधं एक्झाम्पल सांगितलंय की आपल्याकडे लॅपटॉपची स्क्रीन आहे. ठीक आहे, सुरुवातीला सगळ्यांना माहिती आहे की आपल्याकडे लाईक आपण ज्याला म्हणायचो की CRT बेस्ड डिस्प्ले होते, जेव्हा मोठं मॉनिटर होतं. त्यानंतर देन लाईक LCD काइंड ऑफ द डिस्प्लेज इमर्जेस. त्यानंतर LCD नंतर आता आपल्याकडे LED आहे, किंवा मग OLED डिस्प्ले पण आले आहे. तर ते काय करतात की इज रिअली दिस स्क्रीन इज हार्मफुल फॉर आईज ऑर नॉट? हार्मफुल आहे किंवा कम्फर्टेबल आहे, त्याचा सुद्धा अभ्यास केला जातो. याचा अर्थ काय की अनालायझेस अन इव्हेंट और प्रोसेसेस और द फिनॉमिना टू आयडेंटिफाय द कॉज अँड इफेक्ट. म्हणजे हे सुद्धा आयडेंटिफाय करण्यासाठी एक सिस्टमॅटिक इन्क्वायरी तुम्ही करत असेल, एक सिस्टमॅटिक पद्धतीने तुम्ही याचं जर उत्तर शोधत असेल, त्याला सुद्धा आपण रिसर्च म्हणतो. इव्हन दो मित्रांनो, मी सोशल सायन्सेस विषयी सांगतोय, जसं मॅनेजमेंटचे फार स्टुडंट्स आहे इकडे. मॅनेजमेंटमध्ये तुम्ही एक जर सिस्टमॅटिक क्वेश्चनरी प्रिपेअर केली, क्वेश्चनरी प्रिपेअर करण्याच्या पद्धती असतात. तुम्ही जर समजा 5 क्वेश्चन्स किंवा 10 क्वेश्चन्स किंवा 15 क्वेश्चन्स ज्याला आपण कन्स्ट्रक्ट म्हणतो, ते तुमच्या क्वेश्चनरीमध्ये आहेत, आणि ते जर तुम्हाला टेस्ट करायचे असेल, तर देन यू नीड टू डू इनिशियली पायलट स्टडी. पायलट स्टडी केल्यानंतर तुम्हाला मे बी यू मे बी नोईंग आउटलायर कसं फाइंड आउट करायचं,
Once you discard that the questionnaire which is like a which is not व्हॅलिड किंवा ऑथेंटिक नाही आहे, ज्याला आउटलायर्स म्हणतो आपण, त्यानंतर वी हॅव सम क्वेश्चनरी दॅट इज ऑथेंटिकेटेड, आणि देन यू कॅन चेक द रिलायबिलिटी अँड द व्हॅलिडिटी ऑफ दॅट. And once you check it, then also means finally, once if you found good validity and reliability of your test, then you can say that your questionnaire or your construct will be useful to collect the data. पण जर हे मिळत नसेल तर तुमची क्वेश्चनरी किंवा ज्याला आपण कन्स्ट्रक्ट म्हणतो दॅट इज नॉट ऑफ यूज. तर मित्रांनो, एक कन्स्ट्रक्ट बनवणे किंवा क्वेश्चनरी बनवणे हा सुद्धा एक सिस्टमॅटिक रिसर्चचा भाग आहे. म्हणून त्याला सुद्धा तुम्ही रिसर्चचा पार्ट म्हणूनच घेऊ शकता. ज्याला आपण इथे म्हणतो डेव्हलप अ न्यू सायंटिफिक टूल, कन्सेप्ट अँड थेरीज टू सॉल्व्ह अँड अंडरस्टँड. आता सायंटिफिक टूल मी काय म्हटलं तुम्हाला, क्वेश्चनरी इज व्हॉट, इट इज द टूल फॉर डाटा कलेक्शन. एम आय राईट? बरोबर आहे. क्वेश्चनरी इज व्हॉट आपण पहिलेच बघितलं होतं, इट्स अ टूल फॉर डाटा कलेक्शन. म्हणजे हा सुद्धा ऑब्जेक्टिव्ह ऑफ रिसर्च आहे. किंवा तुम्ही कुठले कन्सेप्ट किंवा थेरीज जर समजा जगापुढे मांडता आहात तर तो सुद्धा एक रिसर्चचा ऑब्जेक्टिव्ह आहे. देन फाइंड सोल्युशन्स टू सायंटिफिक, नॉन सायंटिफिक अँड सोशल प्रॉब्लेम्स. आपण मगाच बघितलं की सायंटिफिक प्रॉब्लेम्स जसं आपण एनर्जी इज बिग प्रॉब्लेम विथ अस. पुन्हा आपण ग्लोबल वॉर्मिंग हा पण फार मोठा प्रॉब्लेम आहे, सायंटिफिक प्रॉब्लेम्स आहे. तर याला आपण कसं सॉल्व्ह करायचं, त्यासाठी जे काही सोल्युशन्स आपण शोधतो आहे, तर त्यावरती सुद्धा रिसर्च करणे म्हणजे आपण दॅट इज अगेन वन ऑफ द ऑब्जेक्टिव्ह. किंवा काही नॉन सायंटिफिक किंवा सोशल प्रॉब्लेम्स पण असतात, सोशो इकॉनॉमिक कंडिशन ऑफ द सोसायटी, किंवा डेस्टिट्यूट आहे, पॉवर्टी आहे, यावरती आपण जर अभ्यास करत असेल तर ते सुद्धा एक रिसर्चचं ऑब्जेक्टिव्ह आहे. देन ओव्हरकम ऑर सॉल्व्ह द प्रॉब्लेम्स ऑकरिंग इन अवर एव्हरीडे लाईफ. आता बघा, आपल्या डे टू डे लाईफमध्ये सुद्धा काही प्रॉब्लेम्स येत असतात, की आपल्याला माहित आहे की साधा एक मी तुम्हाला प्रॉब्लेम सांगतो आहे, की आपण उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये बघतोय की जेव्हा आपण कार ड्राईव्ह करतोय तर कार स्पीडमध्ये असतात, आणि आमच्याकडे एक फंडामेंटल इक्वेशन आहे थर्मोडायनामिक्सचं, ज्याला आम्ही पीव्ही इज इक्वल टू एनआरटी म्हणतो. एनिबडी इज फ्रॉम सायन्स हिअर? कुणी सायन्स मधनं आहे, सायन्स बॅकग्राऊंड? ओके, एनीवन इज फ्रॉम सायन्स बॅकग्राऊंड? येस. छोटासा माझा प्रश्न आहे, एनीवन इज फ्रॉम सायन्स बॅकग्राऊंड? येस ऑर नो? नाही आहे कोणी? नो वन इज फ्रॉम सायन्स? येस ऑर नो? आय थिंक नो वन इज फ्रॉम सायन्स, सो आय कॅन प्रोसीड. मी छोटासा तुम्हाला एक रिसर्चचा टॉपिक्स डिस्कस करतो आहे. आपण बघा, उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपल्याला माहिती आहे, येस येस, तर कॅन यू टेल मी द फंडामेंटल, येस, दॅट्स गुड. सो do you know this relation? PV is equal to nRT. Yes, you must be knowing. येस. तर मित्रांनो, एक छोटासा प्रॉब्लेम मी तुमच्याशी डिस्कस करतोय, की आपण उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपल्याला माहिती आहे की मॅक्झिमम टायर बर्स्ट होण्याचे प्रमाण असतात. म्हणजे आपण जेव्हा रोडवरती जात असतो तर आपण बघतोय की मॅक्झिमम टायर बर्स्ट हे उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये होतात. का होतात? म्हणजे काय होऊ शकतं उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये, काय प्रॉब्लेम होतो की कशामुळे टायर बर्स्ट होतात? तर सिम्पली आपल्याला माहिती आहे, जेव्हा तुम्ही कार लॉंग ड्राईव्ह करता, म्हणजे लॉंग किलोमीटर्स लाईक, तर तेव्हा काय होतं की तुमच्या कारच्या टायर मधलं प्रेशर वाढतं. प्रेशर का वाढतं? तर सिंपल मी तुम्हाला एक रिलेशन दिलं आहे, पीव्ही इज इक्वल टू एनआरटी. तिथे उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये काय होतं की टेम्परेचर वाढतं, सराउंडिंग टेम्परेचर वाढल्यामुळे. सिंपल आहे की तुमचं व्हॉल्यूम ऑफ द टायर तेवढंच राहणार, बरोबर आहे.
तर आता व्हॉल्यूम तर तुम्ही वाढवू शकणार नाही तेव्हा. तर त्याच्यामुळे काय होतं, की तुमचं प्रेशर वाढतं आणि प्रेशर वाढल्यामुळे काय होतं, की टायर विल गेट बस्ट. आता बघा हा प्रॉब्लेम आहे, की तुम्हाला उन्हाळ्याच्या दिवसांमुळे मध्ये हा टायर बस्ट होण्यापासून थांबवायचा आहे. म्हणजे एक छोटासा रिसर्च तुम्ही करू शकता. रिसर्च काय करू शकता, की जर तुम्ही एखादी सेन्सर डेव्हलप केला. एक सेन्सर मी तुम्हाला सांगतोय 5व्या वर्गाच्या मुलाने मागच्या वेळेस मी एक इन्स्पायर फेलोशिपला जज होतो. आय वॉज द जज फॉर देम. तर मी बघितलंय, की छोट्याशा मुलाने त्याने काय केलं, एक सेन्सर डेव्हलप केलं. टायरच्या वरती त्या सेन्सरला माउंट केलं आणि अगेन द कनेक्शन ऑफ दॅट सेन्सर इज गिव्हन टू द पॅनल ऑफ ड्रायव्हर. ड्रायव्हरच्या पॅनलला तो एक कनेक्शन त्यांनी कनेक्ट केलं. तर एका पर्टिक्युलर टेम्परेचर नंतर जेव्हा टायरचं टेम्परेचर वाढायचं, बरोबर आहे, टेम्परेचर आणि अगेन द प्रेशर ऑल्सो दोन्ही पण तो मॅप करायचा. तर जेव्हा ते टेम्परेचर वाढल्या वाढल्या त्या ड्रायव्हरकडे की बाबा नाऊ यू हॅव टू स्टॉप, की एक सिग्नल यायचा की नाऊ इट इज डेंजरस टू ड्राईव्ह कार मोर. म्हणजे याच्यापेक्षा जास्त जर कार चालवली तर टायर मे गेट बस्ट. बघा प्रॉब्लेम आपल्याकडे आहे. त्या प्रॉब्लेमचं छोटंसं सोल्युशन त्या मुलाने दिलं आहे आणि त्या जर सोल्युशनला आता जर इम्प्लिमेंट केलं ऑटोमोबाईल कंपनीजनी, तर हा टायर बस्टवाला जो प्रॉब्लेम आहे तो सॉर्ट आउट होऊ शकतो. तर मित्रांनो, दॅट इज अगेन वन ऑफ द ऑब्जेक्टिव्ह ऑफ द रिसर्च टू ओव्हरकम ऑर सॉल्व द प्रॉब्लेम्स ऑकरिंग इन अवर एव्हरीडे लाईफ. तर अशा पद्धतीने आपण अँड सिम्पली आन्सर इज यू कॅन सी हिअर, की तुम्हाला जस्ट सिम्पली बाय युजिंग दिस इक्वेशन वी कॅन सॉल्व और वी कॅन गिव्ह सोल्युशन फॉर दिस काइंड ऑफ द प्रॉब्लेम्स. एनी क्वेश्चन? This is again important slide. So you have to take the screenshot of this slide and you can again read and understand. So now as like a Bloom's taxonomy, you have to achieve the last level. So last level like a synthesis or like applying and all, like you have to go beyond that. So any question on this slide? Yes, friends, any question? Okay, no question. काही असेल तर मी 2 मिनिट थांबतोय and then we can move to the next topic. Okay, so can we move to the next topic? Yes. Okay, so let us discuss the features of research. आता आपण बघूया की रिसर्चचे काय सॅलियंट फीचर्स आहे आणि ज्यामुळे आपण ज्याचा फार जास्ती फायदा पण असतो. तो रिसर्च इज नॉट कन्फाइन्ड टू सायन्स अँड टेक्नॉलॉजी ओनली. म्हणजे सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट आहे की आपल्याला जे नेहमी असतं की डोक्यात असतं की रिसर्च हा फक्त सायन्स आणि टेक्नॉलॉजी वाल्यांनीच करायचा आहे. तर इट इज नॉट कन्फाइन्ड टू सायन्स अँड टेक्नॉलॉजी ओनली. रिसर्च कॅन बी डन इन एनी फील्ड. कुठल्याही क्षेत्रामध्ये रिसर्च हा होऊ शकतो आणि तो केल्या सुद्धा जातो. मे बी सोशल सायन्स, मे बी
इकॉनॉमिक्स, मे बी पॉलिटिकल सायन्स, मे बी पब्लिक ऍडमिनिस्ट्रेशन, कुठलाही असो रिसर्च हा आपण करू शकतो. सो दॅट इज द फर्स्ट थिंग. Second thing, there are vast areas of research in other disciplines such as languages, literature, history and sociology. म्हणजे आपण means research is not only restricted to science but can be done in languages like literatures, then again history and sociology also. जो social problems आहे किंवा historical evidences, historical मेथड सुद्धा आहे रिसर्चची, किंवा लिटरेचरमध्ये पण आपण बघतो क्रिटिसिझम्स अँड ऑल. तर या सुद्धा गोष्टी आपल्याला महत्वाच्या आहे. रिसर्च हॅज टू बी अन ऍक्टिव्ह, डिलिजंट अँड सिस्टमॅटिक. आता आपलं सगळ्यात महत्वाचं फीचर म्हणजे काय, की आपण मगाच बघितलं की इट इज अ बेसिकली सिस्टमॅटिक इन्क्वायरी. तर सिस्टमॅटिक इन्क्वायरी जेव्हा करायची आहे तर दॅट मस्ट बी ऍक्टिव्ह. ओके, पॅसिव्ह राहून होणार नाही. देन द डिलिजंट अँड सिस्टमॅटिक. सिस्टमॅटिक प्रोसेस आहे, आपण बघूया द स्टेप्स ऑफ द रिसर्च ऑल्सो, की कुठले पहिले काय नंतर काय, लिटरेचर रिव्ह्यू पहिले करायचा की प्रॉब्लेम आयडेंटिफिकेशन पहिले करायचं, किंवा प्रॉब्लेम जर आयडेंटिफाईड असेल तर मग लिटरेचर रिव्ह्यू करून नंतर आपण हायपोथेसिस डिझाईन करून डाटा कसा कलेक्ट करतो, तर ह्या सुद्धा आपण पुढे बघूया. त्यानंतर रिसर्च आयडेंटिफाईज द प्रोसेस ऑफ इन्क्वायरी टू डिस्कवर, इंटरप्रिट और रिवाइज द फॅक्ट्स. ओके सर, समजा एखादी फॅक्ट आता ठीक आहे, जर समजा एक्झिस्टिंग नसेल तर दॅट कॅन बी डिस्कवर with the help of research, or again if it is available then can be interpret or revise the facts, events, behaviors and theories. आता आपण बघू की बिहेवियर अँड थेरीज, बिहेवियर्स वगैरे आपण या गोष्टी जेव्हा असतात तेव्हा आपण सायकोलॉजीमध्ये फार महत्वाच्या आहेत, आणि सायकोलॉजीमध्ये आपण त्याचा म्हणजे सायकोलॉजीच्या कॉन्टेक्स्टने या स्टडी केल्या जातात. जसं तुम्हाला माहित असेल की पिक्चर परसेप्शन टेस्ट that gives us the like a reflection of the human personality, like a picture perception test or the ink blot test. So these are the different tests with the help of that psychologist can study the human behavior. तर त्या सुद्धा फार महत्वाच्या आहे. Then systematic research helps in applying the outcome of research फॉर द रिफाइनमेंट ऑफ नॉलेज. आता बघा, जर तुम्ही सिस्टमॅटिक रिसर्च जर केला असेल तर त्याचं जे आउटकम राहील तर दॅट मे रिफाईन द नॉलेज. नॉलेज म्हणजे काय, की जे काही कॉन्ट्रीब्युशन आहे डोमेनमध्ये इन द फॉर्म ऑफ बुक्स किंवा लिटरेचर किंवा रिसर्च पेपर्स, तर समटाईम इट मे बी रॉंग, सो यू कॅन करेक्ट इट. इवन दो रिसेंटली मी एक रिसर्च पेपर बघितला होता की त्यांनी कशा पद्धतीने लोकांनी चुकीचे इंटरप्रिटेशन केलेले आहेत आजपर्यंत, त्यावरती तो रिसर्च पेपर लिहिला गेला होता. व्हॉट डज इट मीन्स, he has done some systematic inquiry into that particular topic and then he has noted some observations and he has explained on the basis of his noting. म्हणजे स्वतःच्या लाईक अनुभवावरनं त्यांनी ते एक्सप्लेन केलं होतं. सो दॅट इज इन एनहान्सिंग द क्वालिटी ऑफ ह्युमन लाईफ अँड रिसर्च अँड डेव्हलपमेंट. आता असा पेपर लिहिण्याची गरज का होती, म्हणजे मी जस्ट मला एक ते टायटल अजूनही आठवतं, मला जर आता मिळालं तर मी तुम्हाला सांगतोय. मी एवढ्या छान 3-4 रिसर्च पेपर्स जे खूपच म्हणजे रिलिव्हंट आणि असे बघितले की ज्यामध्ये आपण या प्रश्नाचं आपल्याला उत्तर मिळू शकतं. काही सायन्सचे होते, काही मॅनेजमेंटचे होते. तर ते सुद्धा मी तुम्हाला 2006चे वगैरे, तर ते तुम्हाला मी शेअर करणार तुमच्या ग्रुपमध्ये, तर ते तुम्ही बघून घ्याल. तर डेफिनेटली यू विल गेट सम इन्साइट ओव्हर दॅट टॉपिक, की एक्झॅक्टली रिसर्च कशा पद्धतीने आणि का केला जातो. तर ते पण आपण बघूया. नाऊ let us see the in next slide, like any question on this slide? Yes, any question? No question? Like a features of research, I hope you got it. समजलंय सगळ्यांना? हा, सगळ्यांना समजलं असेल. ऑल आर टीचर्स. सो सॉरी टू आस्क दिस क्वेश्चन, बट प्लीज लेट अस डिस्कस. जर काही असेल नवीन तर आपलं म्हणजे दॅट विल एनहान्स माय नॉलेज ऑल्सो. या मी आता ज्या पेपर विषयी, पेपरच्या टायटल विषयी बोलत होतो, मी त्या आपल्या ग्रुपमध्ये टाकतो आहे की सम मिसकन्सेप्शन्स कन्सर्निंग द इलेक्ट्रॉनिक स्पेक्ट्रा ऑफ ट्राय पॉझिटिव्ह युरोपियम अँड सेरियम. म्हणजे जे काही मिसकन्सेप्शन्स आहेत ते सुद्धा दूर करण्याकरिता रिसर्च केल्या जातो. म्हणजे अशा पद्धतीचं एक छान कॅची टायटल मी बघितलंय. तर आपण असे असे सुद्धा आपल्याकडे पेपर्स असतात. सो नाऊ लेट अस मूव्ह टू द फर्दर स्लाइड.
आणि आता आपण डिस्कस करूया क्वालिटीज ऑफ रिसर्चर. आता तर आपण रिसर्च म्हणजे काय, रिसर्च कशा पद्धतीने केला जातो, रिसर्च कशामुळे करायचा किंवा काय करायचा, तर आपण हे सगळ्या गोष्टी बघितल्या. मी आता शेअर केल्या आहे त्या ग्रुपमध्ये. प्लीज ज्यांना वाटतंय की ग्रुपमध्ये ऍड करायचं ना, प्लीज मेसेज मी पर्सनली, माझ्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा, तर सो दॅट आय कॅन ऍड यू. तर मित्रांनो, इथे बघूया आपण की व्हॉट आर द क्वालिटीज ऑफ रिसर्चर. रिसर्चच्या जर क्वालिटीज बघितल्या आपण, तर सगळ्यात पहिली इकडे बघा की नेचर ऑफ अ रिसर्चर मस्ट बी ऑफ द टेम्परामेंट दॅट व्हाय. म्हणजे रिसर्चर हा एवढा इन्क्विजिटिव्ह पाहिजे, एवढा इनडेप्थ जाणारा पाहिजे, की ज्यांनी जे काही टॉपिक किंवा जे काही छोटासा टॉपिक घेतलेला आहे, त्याला सर्च करण्यामध्ये त्याला, म्हणजे त्यांनी त्याचं टेम्परामेंट त्यांनी कंटिन्युअस मेंटेन करता आलं पाहिजे. दॅट इज द फर्स्ट क्वालिटी ऑफ द रिसर्चर. म्हणजे आपण नेहमी म्हणतो की एक गुड रिसर्चर मस्ट बी लाईक अ पंक्च्युअल, देन ही मस्ट हॅव पेशन्स, ही मस्ट बी हार्ड वर्किंग, तो हार्ड वर्किंग असायला पाहिजे, त्याला पेशन्स असायला पाहिजे. तर या सगळ्या गोष्टी एका गुड रिसर्चरच्या क्वालिटीज आहे. तर आपण बघूया की देन सेकंड वन इज ट्रूथफुल विथ द ट्रूथफुलनेस ऑफ नेचर, विच इज मच मोर इम्पॉर्टंट, मच मोर एक्झॅक्टिंग दॅन व्हॉट इज समटाइम्स नोन ॲज ट्रूथफुलनेस. म्हणजे तो ट्रूथफुल असायला पाहिजे. जी काही इन्फॉर्मेशन सोसायटीपर्यंत तो रिसर्च पेपरच्या किंवा थेसिसच्या माध्यमातनं किंवा त्यांच्या परिसंवादाच्या माध्यमातनं जे रिव्हील करतो, ती इन्फॉर्मेशन चुकीची किंवा खोटी नसायला पाहिजे. सो दिस इज अगेन वन ऑफ द मोस्ट इम्पॉर्टंट क्वालिटीज ऑफ द रिसर्चर. त्यानंतर एक महत्वाची क्वालिटी आहे की डिझायर फॉर अॅक्युरसी. डिझायर फॉर अॅक्युरसी, डिझायर फॉर अॅक्युरसी ऑफ ऑब्झर्वेशन अँड प्रिसिजन ऑफ स्टेटमेंट. म्हणजे तो जे कुठल्या नोटिंग करतोय, जो कुठला रिसर्च करतो आहे, तर त्यामध्ये ही मस्ट हॅव डिझायर टू गेट द अॅक्युरेट रिझल्ट अँड द ऑब्झर्वेशन, अँड ऑल्सो ही हॅज टू मेंटेन द प्रिसिजन. म्हणजे त्यांनी जे कुठले रिडिंग्स घेतलेले आहे, ज्या कुठल्या ऑब्झर्वेशन केलेल्या आहे, आणि जे कुठले तो स्टेटमेंट लिहितो आहे, म्हणजे इन द फॉर्म ऑफ हिज रिसर्च पेपर, तर प्रत्येक ठिकाणी प्रिसिजन आणि अॅक्युरसी असणं फार महत्वाची आहे. त्यानंतर ही मस्ट हॅव अलर्ट माइंड, अलर्ट असणं फार गरजेचं आहे. कारण की जर समजा सायंटिफिक रिसर्च करत असेल, तर प्रत्येक क्षणाला किंवा प्रत्येक मोमेंटला काहीतरी चेंजेस ऑब्झर्व होतात. तर ते चेंजेस त्यांनी किनली ऑब्झर्व करणं फार गरजेचं आहे. आणि तो जर ते करू शकला, तर त्यांनी ही कॅन रिव्हील सम गुड इन्फॉर्मेशन टू द सोसायटी. म्हणजे अशा पद्धतीने ते फायदा, म्हणून दॅट इज वाय द अलर्टनेस इज रिअली मॅटर. त्यानंतर कीन अँड वॉचफुल टू नोटीस चेंजेस, मस्ट हॅव कीन आईज ऑर माइंड, जे मी तुम्हाला आताच बोललो. आणि द नेक्स्ट वन, टू ऑब्झर्व द अनयुज्युअल चेंजेस इन द रुटीन. तर रिसर्च म्हणजे काय, आपल्याला माहिती आहे की सम अनयुज्युअल थिंग्स मे बी कमिंग फ्रॉम युअर रिसर्च. म्हणजे ठीक आहे, युज्युअल आहे तर युज्युअल आहे, त्यासाठी रिसर्च करण्याची गरज काय आहे. म्हणजे जी गोष्ट तुम्हाला माहिती नाही आहे किंवा ज्या गोष्टीला इम्प्रूव्ह करायचं आहे, त्यासाठी आपण रिसर्च करतो आहोत. तर त्या गोष्टी आपण ते जे ऑब्झर्वेशन आहे, अनयुज्युअल चेंजेस इन अ रुटीन, दॅट इज अगेन वन ऑफ द क्वालिटीज ऑफ द रिसर्चर. तर ती त्याला नोट डाऊन करता आली पाहिजे. आणि फक्त नोट डाऊन करून होणार नाही, तर ती त्याला प्रेझेंट करून सोसायटी पर्यंत पोहोचवता आली पाहिजे. सो दीज आर द क्वालिटीज ऑफ द रिसर्चर. सो एनी क्वेश्चन? Yes, any question? So now again, if you have any question, so please. Yes, if no question, then I can move to another slide. काही प्रश्न आहे का तुम्हाला? ह्या फार महत्वाच्या स्लाइड्स आहे. मी तुम्हाला सांगतोय की अभ्यासाच्या दृष्टिकोनातनं किंवा तुम्हाला परीक्षा पास करण्याच्या हेतूने या ज्या काही स्लाइड्सवरती आपण डिस्कशन करतो आहे, वाटतं आपल्याला सगळ्यांना बेसिक आहे किंवा आपण या सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहे. पण प्रश्नाचे उत्तर कसे द्यायचे या संदर्भाने या सगळ्यांचा अभ्यास करणे महत्वाचं आहे. तर आता आपण बघूया की रिसर्च टाइप्स अँड कॅरेक्टरिस्टिक्स. तर आपल्याला टाइप्स ऑफ रिसर्च मध्ये फ्रॉम द व्ह्यू पॉइंट ऑफ,
तर सगळ्यात पहिले टाइप्स ऑफ रिसर्चमध्ये फ्रॉम द व्ह्यू पॉइंट ऑफ आपला व्ह्यूज काय आहे, रिसर्च करण्यामागचा हेतू काय आहे किंवा उद्देश काय आहे. समजा कुठला तुमचा अप्लिकेशन बेस्ड रिसर्च आहे का, ऑब्जेक्टिव्ह बेस्ड रिसर्च आहे का किंवा इन्क्वायरी बेस्ड रिसर्च आहे का. म्हणजे या तिन्ही गोष्टी आपल्याला महत्वाच्या म्हणजे या पद्धतीने आपल्याला पुढे जाता येईल. जर तुमचा अप्लिकेशन बेस्ड रिसर्च असेल देन टू टाइप्स ऑफ रिसर्च कम्स अंडर द अप्लिकेशन बेस्ड रिसर्च. वन इज द प्युअर रिसर्च, अनदर वन इज द अप्लाइड रिसर्च. आता प्युअर रिसर्च म्हणजे काय, की रिसर्च करण्यामधनं ज्या कुठल्या थेरीज किंवा लॉज रिव्हील होतात दॅट इज कॉल्ड एज अ प्युअर रिसर्च. आणि अप्लाइड रिसर्च म्हणजे काय, ऑलरेडी तुमच्याकडे थेरीज किंवा लॉज आहेत त्याचं तुम्ही अप्लाय कसं करता. म्हणजे मी साधं साधं तुम्हाला एक्झाम्पल देतो आहे की एखादी मटेरियल आम्ही जेव्हा सिंथेसाइज करतो लॅबोरेटरीमध्ये, आम्ही बेसिकली वी आर डुईंग सम फंडामेंटल रिसर्च, वी आर डुईंग सम अप्लाइड रिसर्च ॲज वेल. तर आम्ही मटेरियल सिंथेसाइज केलं तर आम्ही बघतोय की व्हेअर इट कॅन बी अप्लाइड, म्हणजे याची अप्लिकेशन कुठे असू शकतं. ती जर अप्लिकेशन सक्सेसफुली बघता आली किंवा झाली तर ते म्हणजे काय, दॅट रिसर्च इज कॉल्ड ॲज द अप्लाइड रिसर्च. आता आपण बघतोय की खूप जण मटेरियल सायन्समध्ये काम करतात, पण हे जेव्हा काम केल्यानंतर त्या मटेरियल, सपोज मटेरियल सायन्समध्ये रिसर्च करून काय, आपण एक आपल्याकडे ऑब्जेक्टिव्ह आहे किंवा क्वेश्चन आहे टू एनहान्स द इफिशियन्सी ऑफ सोलर पॅनल, म्हणजे सोलर पॅनलची इफिशियन्सी कशी वाढवायची. त्यासाठी काय करणार की सम रिसर्चर विल फाइंड आउट न्यू मटेरियल्स. तर ते फक्त मटेरियल फाइंड आउट होऊन आणि दे आर सेइंग दॅट की दिस मे बी युजफुल फॉर द सोलर पॅनल. बट अप्लाइड, दिस इज व्हॉट वी कॉल द प्युअर रिसर्च. बट अगेन अप्लाइड रिसर्च म्हणजे काय, सम रिसर्चर मे अप्लाय दॅट मटेरियल ऑन अ सोलर पॅनल अँड देन दे विल सी द इफिशियन्सी ऑफ दॅट. म्हणजे देन दे विल काउंट इट, म्हणजे त्याची जी इफिशियन्सी नंतर ते काउंट करतील. तर ते, दिस इज व्हॉट द डिफरन्स बिटवीन प्युअर रिसर्च अँड द अप्लाइड रिसर्च. But this is what again based on the viewpoint. Then again, if we are having some objective based research, then that in which comes like a descriptive research and the exploratory research. आता डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च मध्ये म्हणजे काय, यू हॅव कलेक्टेड डाटा, यू हॅव अनालाइज्ड डाटा अँड यू आर रायटिंग द डिस्क्रिप्शन ऑन द बेसिस ऑफ युअर ऑब्झर्वेशन. व्हेरॅज एक्सप्लोरेटरी म्हणजे काय, की अजून पुढे नवीन काय शोधता येईल, पुन्हा नवीन काय. तर आपण बघतोय की सिंपल एखादी एक्झाम्पल आपण बघतोय की कार कार जेव्हा लॉन्च झाल्या की इनिशियली इट मे बी लाईक अ पेट्रोल व्हेकल, देन अगेन डिझेल केम इन टू द पिक्चर की सो दॅट मायलेज कॅन बी इन्क्रीज आहे ना. आपण बघायचो की 20, 22, 23 ऍव्हरेज डिझेल व्हेकल सुद्धा द्यायच्या. बट नाऊ अगेन न्यू जनरेशन कमिंग इन टू द पिक्चर. न्यू जनरेशन काय आहे, दॅट इज वॉट द हायब्रिड. तर हे कशामुळे होत आहे, बिकॉज ऑफ लाईक एक्सप्लोरेटरी नेचर ऑफ द रिसर्च. स्टील दे आर ट्राइंग टू एक्सप्लोर की भाई व्हाय ओनली 29 किलोमीटर पर लिटर, व्हाय नॉट 39 किलोमीटर पर लिटर. Why? Then again they are shifting to like electrical vehicles. So again there are some pros and cons, but still they are, or the scientist or the researcher are exploring. So this is what we call it as exploratory research. आणखी पुन्हा बघूया डिटेल मध्ये. देन लाईक अ कोरिलेशनल रिसर्च, जिथे दोन गोष्टींचं कोरिलेशन करतोय आपण की इम्पॅक्ट लाईक जसं मी माझं जे डिझर्टेशन होतं पीएचडीचं, like empirical study of organization citizenship behavior in relation to, or in relation to organization justice, job insecurity and workplace commitment. तर आता मी काय केलं, आय हॅव जस्ट ट्राईड टू फाइंड आउट द रिलेशनशिप बिटवीन द ओसीबी अँड जॉब इन्सिक्युरिटी. म्हणजे दोन याच्यातला मी काय केलं, कोरिलेशन फाइंड आउट करण्याचा प्रयत्न केला. अँड वेगवेगळ्या पद्धती असतात, पिअर्सन कोरिलेशन इज देअर, आणि आपण मग वेगवेगळे स्टॅटिस्टिकल टूल्स वापरतो. त्यासाठी मी तुम्हाला एक बुक सजेस्ट करतोय, सी आर कोठारी. सो रिसर्च मेथडॉलॉजी बाय सी आर कोठारी. इट्स अ एक्सलंट बुक. So that book you can just refer so that you may get more input about the research methodology. Okay, so that is what the correlation research, then the like explanatory research, where explanation is there. So explanation on some aspect would be there. So that is what we call as a एक्सप्लेनेटरी रिसर्च. तर अशा पद्धतीने आपल्याकडे वेगवेगळे टाइप्स असतात. त्यानंतर इन्क्वायरी मोड. आता समजा तुम्हाला जसं आपण खूपदा बघितलंय की इन्क्वायरी मोड मध्ये काय, ते क्वालिटेटिव्ह आणि क्वांटिटेटिव्ह रिसर्च कम्स इन टू द इन्क्वायरी मोड. आता ते इन्क्वायरी मोड मध्ये कशा पद्धतीने येतात ते बघूया आपण. तर इन्क्वायरी मोड मध्ये
इन्क्वायरी मोडमध्ये आपण क्वांटिटेटिव्ह रिसर्च कसा येईल तुमचा, की जसं आपण सर्व्हे करतोय. सर्व्हे केल्यानंतर काय होतील, की यू मस्ट हॅव सम डाटा. After collection of data, you will analyze that data and then on the basis of analysis, you will decide some parameters. म्हणजे तुम्हाला तुमचे काही आउटपुट्स मिळतील. So this type of the research is called as quantitative research. Whereas if you have collected the data with the help of what? With the help of some structured questionnaire, your random questionnaire, by using some observation method, sometimes some observation method is also there. तर अशा पद्धतीने आपण जेव्हा डाटा कलेक्ट करतो आणि अनालाइज करण्याचा प्रयत्न करतो, त्या रिसर्चला आपण म्हणतो क्वालिटेटिव्ह रिसर्च. क्वालिटेटिव्ह रिसर्च आपण त्याला म्हणत असतो. अशा पद्धतीने डिफरंट टाइप्स ऑफ द रिसर्च इज देअर अँड एव्हरी टाइप्स ऑफ द रिसर्च हॅज डिफरंट कॅरेक्टरिस्टिक्स. So if you have any question, you can ask any question. Yes, any question on this slide? If anything not like तुम्हाला जर नसेल समजला तर तुम्ही ते विचारू शकता. Yes. Yes, please. Can we proceed? काही प्रश्न नाही आहे? Okay, no question. So let us proceed to next one. So we'll proceed. We'll proceed to next slide. Yeah. So just wait to come this slide. Okay, so let's wait to get, yeah. So friends, we have seen some like a different types and the characteristics of research. Again, we can see some more elaboration on the same topic. So let us proceed. Okay, let us just conclude what are the different types of the research and and how this can be carried out. Just like empirical research. So empirical research can gives you the correlation or relationship between the one and means two or more parameters, or even the interrelationship among these parameters. So this type of the research is called as empirical research. Then the descriptive research, which gives the description of any of the topic, and that may be more useful for the society or the nation. Then the analytical research, जसं सायन्स जसं की आपलं सायन्समध्ये आहे, तर देन वी आर गोइंग फॉर सम अनालिसिस काइंड ऑफ द थिंग्स. तर दिस इज कॉल्ड एज अनालिटिकल रिसर्च. आपण बघूया डिटेलमध्ये पुन्हा. अप्लाइड रिसर्च आपण बघितलं की रिसर्च आपण आता इमिजिएट रिसर्च करतोय, दॅट मस्ट बी अप्लिकेबल टू द सोसायटी ॲट लार्ज, मे बी सोसायटी फॉर इंडस्ट्री. तर असा जो काही रिसर्च असतो त्याला आपण काय म्हणतोय की दॅट रिसर्च कॅन बी कन्सिडर्ड ॲज अ अप्लाइड रिसर्च. त्यानंतर फंडामेंटल रिसर्च, जिथनं लॉज किंवा थेरीज बनतात, तर त्या रिसर्चला आपण म्हणतोय फंडामेंटल रिसर्च. त्यानंतर क्वांटिटेटिव्ह रिसर्च आपण जसं मी तुम्हाला सांगितलंय की एखादी सर्व्हे करतोय आपण आणि देन वी आर गेटिंग सम डाटा आणि आपण मग त्याला अनालाइज करतो, तर आपण त्याला क्वांटिटेटिव्ह रिसर्च म्हणतो. क्वालिटेटिव्ह आपण म्हटलं की मग क्वेश्चनरी किंवा कशा पद्धतीने आपण मीन्स लाईक इंटरव्ह्यू किंवा ऑब्झर्वेशन या पद्धतीने डाटा कलेक्ट करून आपण
त्याला वी आर जस्ट ट्राईंग टू अनालाइज दॅट डाटा अँड ट्राय टू रिव्हील सम ट्रूथ्स आउट ऑफ इट. तर त्याला आपण क्वालिटेटिव्ह रिसर्च म्हणतो. ते काहीतरी प्रश्न आहे सोशल सायन्स मधील रिसर्च की येस. सोशल सायन्स मधील जो काही रिसर्च असतो तो इट इज जस्ट मीन्स इट डिपेंड्स अपॉन द सोशल प्रॉब्लेम्स बेसिकली और द सोशल कंडिशन्स, and that is why place to place it varies. So place to place what place to place it varies. Basically the research from social science is always varies from place to place, but it is not happened with the science, because whenever we are writing some scientific research, then we are always writing with certain conditions ki at this condition we have performed this particular experimentations. But the social conditions cannot be same for every time. म्हणजे प्रत्येक वेळेस सामाजिक परिस्थिती ही सारखी नसतात. त्यामुळे आजच्या कंडिशनला केलेल्या रिसर्च उद्याच्या कंडिशनला लागू होतील असं नाही. साधं एक एक्झाम्पल घेता येईल की बिफोर कोविड अँड आफ्टर कोविड the social conditions are different. So or social or socio-economic conditions are different. म्हणून बिफोर कोविड केलेला रिसर्च कदाचित आजच्या कंडिशनला लागू होणार नाही, किंवा ड्युरिंग कोविड सुद्धा तो लागू झालेला नसेल. तर अशा पद्धतीने सोशल सायन्सेस मधील रिसर्च हा प्लेस टू प्लेस व्हॅरी होत असतो. गुड क्वेश्चन, व्हेरी नाईस क्वेश्चन स्वाती. सो इफ एनी क्वेश्चन्स, एनी मोर क्वेश्चन. सो मी तुमच्या ग्रुपमध्ये बेसिकली एक छान पेपर शेअर केलेला आहे, जो मी तुम्हाला म्हटलं की मिसकन्सेप्शन दोज हु आर फ्रॉम सायन्स बॅकग्राऊंड दे कॅन रीड दॅट पेपर अँड दे कॅन अंडरस्टँड. आणि एक दुसरं एक बुक, एक छान बुक मी तुम्हाला शेअर केलेलं आहे, द रिसर्च मेथोडॉलॉजी बाय CR कोठारी. तर मित्रांनो तुम्ही त्या बुकला पण फॉलो करू शकता. जे काही तुमचे कन्सेप्ट तुम्हाला लागतील किंवा पुढे जे तुम्हाला डिस्कशन्स करण्यासाठी गरजेचे असतील ते आपल्याला सगळे कन्सेप्ट त्या बुकमध्ये मिळतील. नाव एनी क्वेश्चन, कॅन आय प्रोसीड फर्दर? पुढे जाऊया. सो विल टेक 2-3 पॉइंट्स. या सो विल टेक like 1 or 2 points and then we can wind up. So once it will appear, then we can wind up. So let it come. Yeah. सो लेटस आपण एका टाईपच्या रिसर्च वरती आज डिस्कस करून आपण थांबणार आहोत. तर त्यामध्ये बेसिकलाच आपण प्युअर किंवा फंडामेंटल रिसर्च म्हणतो. सो डोंट कन्फ्यूज इन बिटवीन दिस 3 वर्ड्स. या वर्ड मध्ये कन्फ्यूज व्हायची बिलकुल गरज नाहीये. तुम्ही बेसिकलाच फंडामेंटल म्हणतो, त्यालाच प्युअर रिसर्च म्हणतो. ओके, दीज ऑल वर्ड्स आर सिमिलर. तर बेसिक प्रिन्सिपल्स अँड रिझन्स फॉर द ऑकरन्स ऑफ ए पर्टिक्युलर इव्हेंट ऑर प्रोसेस ऑर फिनॉमिना. तर आता तुम्ही म्हणाल की बेसिक प्रिन्सिपल म्हणजे काय? जसं न्यूटन्स लॉज ऑफ मोशन आहे, किंवा न्यूटन्स लॉज ऑफ ग्रॅव्हिटेशन आहे, किंवा देन देर आर सो मेनी लॉज. तर दॅट कम्स अंडर द बेसिक ऑर प्युअर ऑर द फंडामेंटल रिसर्च. ओके, दॅट मस्ट बी ऑकरिंग एव्हरी टाइम. जसं मी काल पण एक एक्झाम्पल दिलं होतं की ऍपल किंवा जसं आहे ना की ऍपल आपल्याला माहिती आहे की तो जर जेव्हा झाडावरनं खाली पडेल तर तो वरती नाही जाणार, तो खालीच पडेल. तर अँड अगेन ऑन द बेसिस ऑफ दॅट न्यूटन हॅज गिव्हन द लॉज ऑफ ग्रॅव्हिटेशन. आणि जेव्हा त्यांनी न्यूटन्सनी लॉज ऑफ ग्रॅव्हिटेशन दिलं आहे, तर मग लॉज ऑफ ग्रॅव्हिटेशन मध्ये काय की ही हॅज फायनली कन्क्लुडेड. जसं मी काल पण एक एक्झाम्पल दिलं होतं की न्यूटन माइट लाईक वेंट टू डिफरंट ट्रीज, किंवा त्यांनी छोट्या मोठ्या गोष्टी आणखी वरती फेकून बघण्याचा प्रयत्न केला असेल. तर या सगळ्या गोष्टी जेव्हा त्यांनी करून बघण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्याला फायनली कळलंय की कुठलीही गोष्ट त्याचं वेट काही पण असो, तर ती दॅट मस्ट कम डाऊन, दॅट इज नॉट गोइंग अप. तर देन ऑन द बेसिस ऑफ दॅट ही हॅज गिव्हन द न्यूटन्स लॉज ऑफ ग्रॅव्हिटेशन. तर हा जो रिसर्च आहे, या रिसर्चला आपण फंडामेंटल रिसर्च म्हणत असतो. इट इज ऑल्सो कॉल्ड एज थेरॉटिकल रिसर्च. पुन्हा एक
यालाच आपण थेरॉटिकल रिसर्च पण म्हणतो आहे. इनिशियली इट मे बी थेरी बेस, बट अगेन देर इज नीड ऑफ प्रॅक्टिकल एव्हिडन्सेस. तर दॅट ऑल्सो कम्स लाईक अ क्वांटम मेकॅनिक्स. सो इनिशियली क्वांटम मेकॅनिक्स वॉज theoretical physics, but then again eventually after some time passes, people have carried out some experimentations, and then they realize okay, although it is theoretical, but now in practical sense also it is applicable because it's a fundamental one. The fundamental is always true. Then the study or investigation of some natural phenomena or relating to pure science are termed as basic research. म्हणजे रेनबो आपला जेव्हा आपल्याला माहित आहे पावसाच्या दिवसांमध्ये रेनबो येत असतो, किंवा रेनबो इज व्हॉट विच फिनॉमिना इज देअर, द स्कॅटरिंग ऑफ लाईट इज देअर. किंवा आपल्याला माहित आहे एखादी स्पिलेज आहे, पाणी रोडवरती पडलेलं आहे, त्यावरती ऑइल पडत आहे, तर देन वी कॅन सी द डिफरंट कलर्स ओव्हर देअर. मल्टिपल कलर आपल्याला दिसतात. सो द क्वेश्चन अरायझेस की इज दिस लाईक अ reflection, or is this like what means a reflection of light, or the interference of light, or the diffraction of light. So finally we can get the answer की this is what basically the interference of light. तर हे सुद्धा एक बेसिक आणि फंडामेंटल थेरीज आहेत. इट इज नॉट कन्सर्न विथ सॉल्विंग एनी प्रॅक्टिकल प्रॉब्लेम्स ऑफ इमिजिएट इंटरेस्ट. So this is not concerned with solving any practical problem of immediate concern. त्याला आपण अप्लाइड रिसर्च म्हणतो. जिथे इमिजिएट कन्सर्न मधील प्रॉब्लेम सॉल्व्ह होले जातो किंवा करण्याचा प्रयत्न केला जातो, त्याला म्हणतो आपण like applied research. So it is not concerned with solving any practical problems of immediate interest. Then it provides a systematic and deep insight into a problem and facilitates the extraction of scientific and logical explanation and conclusion on it. म्हणजे एक सिंपल गोष्ट आहे ओहम्स लॉ. तर ओहम्स लॉ मध्ये आपण बघतोय की व्ही इज इक्वल टू आय आर. So then we can change some different resistance, then again we can try to get the same response to balancing the equation of this. म्हणजे अशा पद्धतीचा जिथे कुठे रिसर्च असेल त्याला आपण म्हणूया फायनली बेसिक, प्युअर ऑर द फंडामेंटल रिसर्च, किंवा त्याला आपण थेरॉटिकल रिसर्च सुद्धा म्हणतोय. तर अशा रिसर्चला आपण काय म्हणू, हे जे काही सगळे आपण बघितलं आहे, तर दिस इज कॉल्ड एज अ बेसिक, प्युअर ऑर द fundamental research. So in conclusion we can see कि with the help of this type of the research we can reveal some new facts or the new laws to the, new laws, and that may be useful for the society. So now again let us wait for another slide. So again, now let us, this is concluding slide for today's session. So it helps to build the new frontiers of knowledge. तर आपण बघितलंय की न्यूटन आला, then the Newton has given some theories, like if we talk about light विषयी जर बोललो आपण, Newton has given the corpuscular theory of light, but that was not true, or that was not proven. Then again the Huygens comes into the picture. He has given some explanation on the basis of wave theory of light. And then finally on the basis of like conclusion of this all, so everybody has concluded finally the light can be only explained with the help of the wave theory of light. म्हणजे काय झालं की wave theory is now finally proven and acceptable theory for everyone. आणि अशा पद्धतीच्या रिसर्चला आपण काय म्हणतोय, बेसिक, प्युअर किंवा फंडामेंटल रिसर्च. त्यानंतर द आउटकम ऑफ बेसिक रिसर्च फॉर द बेसिस फॉर मच अप्लाइड रिसर्च. म्हणजे इफ देर इज नो फंडामेंटल ऑर द बेसिक रिसर्च, देन देर इज नो अप्लाइड रिसर्च. म्हणजे तो अप्लाइड रिसर्च सुद्धा होऊ शकत नाही. जर फाउंडेशनच नसेल, फंडामेंटल लॉजच नसेल, तर अप्लाइड रिसर्च कसा होणार. So researchers working on applied research have to make use of the outcomes of basic research and explore the utility of them. म्हणजे रिसर्चरनी या सुद्धा गोष्टी करणे फार महत्वाचं आहे. त्यानंतर आपण लास्ट पॉइंट बघूया की रिसर्च ऑन इम्प्रूव्हिंग अ थेरी ऑर मेथड. रिसर्च ऑर इम्प्रूव्हिंग अ थेरी ऑर मेथड इज ऑल्सो रेफर्ड टू ॲज फंडामेंटल रिसर्च. तर कुठल्या थेरीला किंवा मेथडला इम्प्रूव्ह करायचं, फॉर एक्झाम्पल theory applies to a system provides the system satisfy certain specific condition. म्हणजे एखाद्या सिस्टीमला जर कुठली थेरी अप्लाय केली आणि त्या कंडिशननी जर सर्टेन कंडिशन सॅटिस्फाईड केल्या, तर देन दॅट रिसर्च इज ऑल्सो कॉल्ड ॲज द fundamental or the pure or the basic research. So these are some of the things, some of the questions related to basic or the
fundamental research. So now if you have any questions based on this, so now forum is open for question and answer. So for next 20 minutes, we'll have question and answer. Now please, so any question? So I'm waiting here. Yes, any question? So I'm not going further today. So I want to stop here. So I just want to recall what we learn in like next 4 5 minutes. I will recall what we learn in today's lecture, and then we can wind up. Okay. So any questions if you have that you can ask chat box. So let us move. So what we tried to discuss the syllabus of this unit number 2. आपण दुसऱ्या युनिट सेकंड युनिटचा सिलेबस बघितला. त्यानंतर आपण सिलेबस नंतर बघितलंय की रिसर्च म्हणजे काय, मिनिंग ऑफ द रिसर्च. तर फायनली वी हॅव कन्क्लुडेड की इट इज नथिंग बट अ लॉजिकल अँड सिस्टमॅटिक सर्च फॉर न्यू अँड युजफुल इन्फॉर्मेशन. किंवा एक सिस्टमॅटिक इन्क्वायरी आहे किंवा एक सिस्टमॅटिक प्रोसेस आहे wherein there is a planning, acquiring, analyzing and disseminating relevant data or the information. म्हणजे दिस इज वॉट द लाईक अ मिनिंग ऑफ द रिसर्च. त्यानंतर आपण बघितलं की रिसर्च कसा करायला पाहिजे, रिसर्चचे ऑब्जेक्टिव्ह काय आहे, दॅट डिस्कवर्स द न्यू फॅक्ट्स or verify and test the important facts, analyze the events and the processes and all. Then we have seen some features of the research as well as we have seen the qualities of researcher also. So researcher, so what are the like important qualities of the researcher, that also we have to we have seen. Again we have seen the different types of the research from the viewpoint of like application, objectives and inquiry mode. So in that way we can categorize research into like different 8 types, and again that we can like combine into 6 7 types, and then that also we have discussed. And again from that आपण त्या सगळ्यांमधनं सगळ्यात पहिलाच प्रयत्न केलाय की कशाला बेसिक, प्युअर किंवा फंडामेंटल रिसर्च किंवा थेरॉटिकल रिसर्च म्हणायचं ते, आणि त्याचे फायदे काय. तर आपण इथे आज थांबूया. सो थँक्यू एव्हरी वन फॉर जॉईनिंग विथ अस and having your valuable time, yeah, and again good response during the session. So thank you everyone. So please any questions. So please now it's time for question. Yeah. So I'm waiting here to respond your yeah, to respond the answers for your question. Yes. काही प्रश्न आहे? So can we stop here? So thank you. So let's sign off.